विणावळच्या एवढ्या सगळ्या ट्रिप्स निघत असतात तर साधारण वर्षभरामध्ये भारतात किती पर्यटक जातात आणि बाहेर किती जातात? आता साधारण गेल्या वर्षीचा विचार केला तर पण आजही असं आहे की त्यांच्या लिस्टमध्ये भारताचं नाव बरंच मागे आहे. पण म्हणून परदेशात जायचं नाही हा जो भाग आहे तो मान्य नाही मला. आतापर्यंत काश्मीरमध्ये टुरिस्टवर कधीच हल्ला झाला नव्हता. एक इंसान है उसने उसको गोली मार दी. दिस इज समथिंग विच वी शुड रिअली थिंक अबाउट. पहिला परदेश प्रवास कुठून सुरुवात करावा? हा पर्यटनाचा प्रवास सुद्धा अशाच तऱ्हेने झाला पाहिजे, स्टेप बाय स्टेप, तर त्याचा आनंद आपल्याला जास्त चांगल्या तऱ्हेने घेता येऊ शकतो. पण मग भारतातली अशी कुठली राज्य आहेत की जी बघितली पाहिजेत? म्हणजे त्यांच्याकडे एवढंसं काही होतं, त्याच्यात त्यांनी भरपूर काही केलं. पण खरंय. आपल्याकडे भरपूर काही आहे पण आपण त्याचं खूप कमी अजून काही केलंय. 3 गोष्टी ज्या तुला प्रवासाने शिकवल्या. स्ट्रेंथ, हेल्थ आणि पण तू संकल्पना करतेस पण त्याला रिस्पॉन्स पण येतो ना चांगला, ते महत्वाचं नाही का? लकी. पूर्वी मी विमेन स्पेशलला जायची, एक दिवस त्यांना भेटायची. आता मला ते शक्यच नाहीये. एका वेळी 10-10, 15-15 विमेन स्पेशलच्या टूर सुरू असतात जगात. प्रवास म्हणजे काय त्याची सवय झालेली नसते, त्यावेळी थोडे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. लगे रहो मुन्ना भाई हा सिनेमा मी बघत होते, त्यांना मी फोन केला आणि की मला आत्ता एक कल्पना सुचते की मी त्यांना त्यावेळी सांगितलेलं वाक्य मला अजून आठवतं, मेडिसिनवर पैसे घालवण्यापेक्षा असे स्वतःच्या आनंदावर घालवा, दॅट इज द बेस्ट मेडिसिन. ह्या सगळ्या 1 लाख लोकांना जर केटर करतोय आम्ही, त्याच्यात ह्युमन मिस्टेक होऊ शकते. त्याच्यामुळे आम्ही ह्या सगळ्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा एक काऊ प्रिन्सिपल वापरतो, कारण आम्ही सतत त्या चॅलेंजेसमध्ये असतो. आणि ते असं आहे की स्ट्रॉंग पासपोर्ट असलेले 3 देश. असं पटकन वाटतं की अरे USA नंबर वरचा असेल, पण तसं नाहीये. USA 8वा नंबर आहे. फर्स्ट इज सिंगापूर. भारताचा नंबर हा 82 आहे. विणावळचं आणखी एक टॅगलाईन आहे, त्याच्यात आहे फॉर एव्हरी फॅमिली अँड फॉर एव्हरीवन इन द फॅमिली. तर मला असं वाटतं भारतामध्ये सगळं काही आहे, जसं तू म्हणालीस तसं. मग परदेशी का जायचं? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत एक खास गेस्ट, विणावळच्या संस्थापिका वीणा पाटील. पर्यटन म्हणजे केवळ प्रवास नव्हे, तर ते करताना येणारे विलक्षण अनुभव, घट्ट जुळणारी नवीन नाती, विविध संस्कृतींची ओळख आणि आव्हानात्मक प्रसंग. यामुळे आयुष्य तर समृद्ध होतंच, पण त्याचबरोबर आपलं व्यक्तिमत्व सुद्धा कसं घडत जातं ते वीणाताईंनी खूप सुंदर सांगितलं. ज्यांना ज्यांना प्रवासाची किंवा जग फिरायची आवड आहे त्यांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघावा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला जाणून घेऊया वीणाताईंकडून त्यांच्या पर्यटनाच्या सुरस कथा. नमस्कार वीणा, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आणि बऱ्याच दिवसापासून आपण वाट बघतोय नाही का, कारण तुम्ही सगळीकडे कंटिन्युअस ट्रॅव्हल करत असता, त्यामुळे तुम्हाला पकडणं खूप कठीण झालं. पण नाव दॅट यू आर हिअर, येस, Thank आय एम you ऑल्सो so much. हॅपी. इट्स हॅपनिंग नाव. येस. मला आता पहिला प्रश्न असा आहे की एखादा जर कोणी असेल आणि तो कुठेच भारताच्या बाहेर कधीच गेला नसेल, तर पहिला परदेश प्रवास कुठून सुरुवात करावा? मी तर म्हणेन की म्हणजे परदेश प्रवास त्याच्या आधी आपला भारत बघणं फार महत्त्वाचं आहे, किंवा सायमल्टेनियसली भारत बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे नॉर्मली आम्ही असं म्हणतो की ज्याने आपल्या गावाची वेस अजून ओलांडली नाही त्याने कुठच्या तरी शहरात येणं फार गरजेचं आहे. ज्याने शहराची वेस ओलांडली आहे किंवा ओलांडली नाही त्याने राज्याच्या बाहेर पडणं फार महत्त्वाचं आहे. आणि ज्याने राज्यांना गवसणी घातली आहे त्यांनी देशाच्या बाहेर निघावं. आणि तो प्रवास मला वाटतं हा त्याच क्रमाने व्हावा. कारण कसं असतं ना, ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा परदेशात जाता त्यावेळी थोडे तुम्ही सीझन नसता, तुम्हाला प्रवास म्हणजे काय ह्याचं जेव्हा त्याची सवय झालेली नसते, त्यावेळी थोडे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आणि त्याच्यामुळेच आम्ही म्हणतो की आयदर तुम्ही वर्षामध्ये एक डोमेस्टिक एक इंटरनॅशनल असं करा. पण आम्ही असं आमचं एक ब्रीदवाक्य आहे त्याच्यात की ज्याने कधीच आपल्या राज्याच्या बाहेर पाय टाकला नाही त्याला किमान शिमला मनालीला न्यावं. म्हणजे शिमला मनाली हा जो एक भाग आहे तिथे आपल्या साधारणपणे महाराष्ट्राचा विचार केला तर तिथे हिमालय आहे आणि हिमालयावर बर्फ आहे आणि बर्फाचं अट्रॅक्शन आपल्याला खूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक विमान प्रवास
त्याच्यानंतरचा एक डोंगर दऱ्यातला प्रवास आणि त्याच्यानंतर बर्फामध्ये जाता. त्याच्यामुळे हा जो एक अनुभव असतो तो अतिशय चांगल्या तऱ्हेने मिळतो. त्याच्यानंतर ज्यावेळी तुम्ही अशा तऱ्हेने मग आपली राज्य म्हणजे आपल्या माननीय पंतप्रधानांनी कसं म्हटलंय की किमान 15 राज्य तुम्ही येत्या 3 वर्षात बघून घ्या आपल्या देशाची. म्हणजे एक आत्मनिर्भर भारत याच्याकडे जाण्यासाठी त्यांचं एक हेही आवाहन आहे की तुम्ही किमान 15 राज्य आपल्या भारताची बघा. आणि त्याचप्रमाणे त्यांनी बाहेरच्यांना सुद्धा आपल्या भारतात येण्याचं आवाहन केलंय. सो ते चांगलं आहे. सो तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे असं आहे की पहिल्यांदा भारतामधलं एक पहिलं प्रेक्षणीय स्थळ किंवा ज्याला आपण एक डेस्टिनेशन असा एक आता खूपच मराठी प्रचलित शब्द झालाय ते म्हणजे एक आम्हाला असं वाटतं की शिमला मनालीने प्रवास करावे. एकदा तुम्हाला विमान प्रवास, सामानाची बांधाबांध, त्याच्यानंतर काय लागतं, कसं स्मार्ट ट्रॅव्हलर बनायचं हे एकदा तुम्हाला कळायला लागलं की तुम्हाला परदेश प्रवास आणखी सोपा होतो आणि मग तुम्ही आनंद घेता. काय होतं ज्यावेळी काहीही माहीत नसताना तुम्ही एखाद्या डेस्टिनेशनला जाता त्यावेळी त्याचा आनंद हा तुम्ही पूर्णपणे घेऊ शकाल का ह्याच्यावर एक प्रश्नचिन्ह असतं. त्याच्यामुळे थोडं म्हणजे ते स्टेप बाय स्टेप करावं. जसं आपला पहिली दुसरीचा प्रवास असतो किंवा गमभनाचा प्रवास असतो तसाच हा पर्यटनाचा प्रवास सुद्धा अशाच तऱ्हेने झाला पाहिजे स्टेप बाय स्टेप. तर त्याचा आनंद आपल्याला जास्त चांगल्या तऱ्हेने घेता येऊ शकतो. आणि मला वाटतं ते जे एक आपलं स्थलांतरण आहे ते त्याच क्रमाने व्हावं. आणि जर त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा पर्यटनासाठी परदेशात जायचं असतं तेव्हा देशाची सरहद ओलांडायची असते त्यावेळी मला असं वाटतं साऊथ ईस्ट एशियाने सुरुवात करावी. अच्छा. आणि साऊथ ईस्ट एशियामध्ये बरेच देश आहेत आणि खूप सुंदर सुंदर स्थळं आहेत. म्हणजे तुम्हाला तिथे गेल्यानंतर परदेश कसा आहे किंवा आपल्या जगातली जे अनेक देश आहेत ते कसे आहेत ह्याचा एक थोडंसं तोंड ओळख आपण जशी म्हणतो तशी ती मिळते. म्हणजे कस्टम्स म्हणजे काय, इमिग्रेशन म्हणजे काय, त्याच्यानंतर तिथले नॉर्म्स कसे पाळायचे हे सगळं होतं. आणि त्याच्यामुळे मग तिथे गेल्यानंतर मग तुमचा प्रवास सुरू होतो. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा एक जो ग्राफ तयार करतो एका पर्यटकाचा की ज्याने प्रवासच केलेला नाहीये त्याला ह्याच तऱ्हेने आम्ही नेतो की पहिल्यांदा वाटल्यास तुम्ही गोव्याला जाऊन या किंवा ह्याला जाऊन या. म्हणजे ह्याच्यावर मला आत्ता एक छान उदाहरण आठवलं की एका अमेरिकेत राहणाऱ्या मुलाने त्याच्या आईला लिहिलं होतं, आईबाबांना, की तुम्ही अमेरिकेला येणारच आहात पुढच्या वर्षी, त्याच्या आधी तुम्ही जा विणावळची एक साऊथ ईस्ट एशियाची टूर करा आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी या, कारण तुम्हाला एकट्यानं प्रवास करायचा आहे. सो एकट्यानं प्रवास करायचं आहे तर तुम्हाला सगळं काय काय करावं लागतं परदेश प्रवासात त्याची तोंड ओळख तुम्हाला होईल. तेव्हा तुम्ही तिथे एकटे नसणार. तुमच्याबरोबर म्हणजे बॅकएंडला विणावळची टीम असते आणि टूर मॅनेजर्स असतात. त्यामुळे तुम्हाला जस्ट हँडहोल्डिंग असतं ते अतिशय चांगल्या तऱ्हेने. त्याच्यामुळे तुम्हाला ते होईल. आणि त्यांनी हा किस्सा त्या गेट टुगेदरमध्ये सांगितला होता की आम्ही ही टूर ही आम्ही एक ज्ञान म्हणून करतोय की आम्हाला पुढच्या वर्षी अमेरिकेला जायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय. सो असाच तो व्हावा मला वाटतं प्रवास, तर त्याचा आनंद जास्त मिळतो. म्हणजे एक प्रकारची लर्निंग कर्व होऊन जाते. एक्झॅक्टली. एअरपोर्टला जा, मग कसं सामानाची हलवाहलव करा, कारण प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन शिकण्यासारखं असतं. अगदी पण बरोबर. म्हणजे असं आहे का वीणा की म्हणजे खरं म्हणजे बघायला गेलं ना तर मला असं वाटतं भारतामध्ये सगळं काही आहे. जसं तू म्हणालीस तसं समुद्र आहे, हिमालय आहे, एका बाजूला ईस्टला आहे, सगळंच खरं म्हणजे जगाचा नकाशा हा भारतामध्ये आहेच. तर भारत बघावा म्हणजे तू जसं म्हणाली 15 स्टेट्समध्ये राज्यांमध्ये जायला हवं तसं, मग परदेशी का जायचं? चांगला प्रश्न आहे. आणि सध्याच्या युगात मेरा भारत महान असं जेव्हा आपण म्हणतो किंवा आपल्या प्रत्येकाचं भारतावर प्रेम आहे आणि भारत हा आपण पिंजून काढला पाहिजे, इतकं आपण भारतावर प्रेम केलं पाहिजे. कारण भारत असा बघितल्याशिवाय कळणारा देश नाही आहे की आपण आज यूट्यूबवर बघूया किंवा आणखी कुठे बघूया. तसं करून आपण पर्यटन नाही करू शकत. त्याच्यासाठी तुम्हाला तिथे जावं लागतं, तिथल्या मातीशी थोडंसं नातं त्यावेळी नव्याने बांधावं लागतं आणि तेव्हा तुम्हाला देश कळतो. आणि आपला देश आपल्याला कळणं मला वाटतं हे कर्तव्य आहे आपलं. आणि त्याच्यामुळे भारत बघायलाच पाहिजे. पण भारत बघायचा म्हणजे भारत बघायचा आणि एवढं सगळं सुजलाम सुफलाम आपला देश आहे आणि जगात जे काही आहे ना ते सगळं भारतात आहे. एकही गोष्ट अशी नाही आहे की जी आपल्या भारतात नाही आहे. तुम्ही वाळवंट घ्या, समुद्रकिनारे घ्या, निळे समुद्र घ्या, कोरल्स घ्या, काय वाटेल ते सांगा तुम्ही,
ते सगळं आपल्या भारतात आहे. आणि त्याच्यामुळे भारताचा अभिमान हा आपल्याला एक भारतीय म्हणून असलाच पाहिजे आणि एक पर्यटक म्हणून तो असलाच पाहिजे. आणि त्याच्यामुळे भारत बघणं हे मला वाटतं एक आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे एक आमचा व्यवसाय आहे म्हणून नव्हे, तर आवाहनच आहे जे पंतप्रधानांनी केलंय. ते मला असं वाटतं की आम्ही थोडंसं पुढे नेतोय, की म्हणजे आमची एक जाहिरातीची टॅगलाईन आहे की देखो अपना देश, दिल से, प्यार से और सम्मान से. म्हणजे देखो अपना देश ही लाईन आपल्या माननीय पंतप्रधानांनी दिली. त्याला आम्ही दिल से, प्यार से आणि सम्मान से हे लावलं. आणि ती लाईन गेली अनेक वर्ष आम्ही वापरतोय. म्हणजे जवळजवळ आता 8-9 वर्ष झाली. वीणावळला 12 वर्ष झाली. 9 वर्ष आम्ही ती लाईन वापरतोय. आणि अतिशय म्हणजे ती लाईन वाचल्यानंतरच तुम्हाला असं भरून येतं की खरं आहे हे. आणि नुसता भारत बघायचा नाही, तर तो मनापासून बघितला पाहिजे, प्रेमाने बघितला पाहिजे आणि सम्मानसे म्हणजे व्हेरी रिस्पेक्टफुली. आणि ते खूप खूप महत्त्वाचं आहे. कारण भारत शेवटी आपला देश आहे आणि जो आपला देश आहे तो आपण बघितला नाही असं व्हायलाच नको. आणि त्याच्यामुळे आम्ही सुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने किंवा बिझनेस म्हणून हा भारत संपूर्ण म्हणजे तुम्ही कुठेही सांगा भारतामध्ये तिथे टूर्स असतात. कारण प्रत्येकाची आवड वेगळी आहे. कुणाला समुद्रकिनारा आवडतो, कुणाला माउंटन्स आवडतात, कुणाला वाळवंटात जायला आवडतं, कुणाला राजस्थानचा जो इतिहास आहे तो बघायला आवडतं, कुणाला अंदमानमध्ये जाऊन स्नॉर्कलिंग करायला आवडतं. हे सगळे जी आवड आहे ती पूर्ण करण्याची क्षमता ही भारतामध्ये आहे 100%. पण म्हणून परदेशात जायचं नाही हा जो भाग आहे तो मान्य नाही मला. किंवा मी आत्ता सांगते की असं होऊ शकत नाही. आज आपण ग्लोबल सिटिझन्स आहोत. आज आपल्याला म्हणजे ज्यावेळी आपल्याला आपला भारत कळला पाहिजे त्याचवेळी आपल्याला जगात काय चाललंय याचं सुद्धा नॉलेज असलं पाहिजे. आणि ते फार फार महत्त्वाचं आहे. कारण आज तुम्ही एका ठिकाणी राहून प्रगती नाही करू शकत. मग ती तुमच्या विचारांची प्रगती असेल, तुमच्या वागणुकीतली असेल किंवा कोणतीही, ही तुम्ही एका कोपऱ्यात बसून किंवा एका देशात बसून किंवा आपल्या प्रिय भारतात बसून नुसते नाही करू शकत. भले तुम्हाला कितीही नॉलेज आज ऑनलाईन मिळत असेल किंवा हे असेल, तरीसुद्धा ज्यावेळी तुम्ही जाता त्यावेळी तो एक म्हणजे वेगळा प्रकार असतो, वेगळा आनंद असतो आणि वेगळी जाणीव असते. आणि ती आपल्याला होणं फार गरजेचं आहे. आणि आज कसं झालं आहे की प्रत्येक देश हा टुरिझमसाठी खूप मोठं योगदान देतो आहे. आणि आपल्या भारतात काय आहे म्हणजे निसर्गाने, इतिहासाने, भूगोलाने सगळं दिलेलं आहे. पण अजून आपण त्याचं जे पोटेन्शियल आहे ते ज्या तऱ्हेने विकसित व्हायला पाहिजे ते आपण केलेलं नाही आहे. आता त्याचं चांगलं उदाहरण म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी, जे गुजरात गव्हर्नमेंटने करून दाखवलं की एक सरदार वल्लभभाई पटेलांचा स्टॅच्यू हा काय टुरिझमला म्हणजे एन्हान्स करू शकतो ते अतिशय सुंदर तऱ्हेने आपल्याला ते एक उदाहरण दिसतं. स्टॅच्यूच्या आजूबाजूला त्यांनी जी काही इकोसिस्टीम निर्माण केली, ही इकोसिस्टीम हे त्या संपूर्ण ह्याला कम्प्लिटली म्हणजे एम्प्लॉयमेंटच्या दृष्टीने म्हणा, बाकी सगळ्या दृष्टीने. कारण गुजरात हे राज्य कधीही टुरिझमसाठी प्रसिद्ध नव्हतं. आज प्रत्येकाला, देशातल्या प्रत्येकाला गुजरातमध्ये जायचं आहे. ही जी किमया आहे ती प्रत्येक राज्यात घडू शकते. म्हणजे मी असं म्हणते की युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया असं आहे आपलं. इतका प्रचंड खंडप्राय देश आहे आणि त्या देशामधलं प्रत्येक राज्य युनिक आहे. फक्त आपल्याला जे करायला पाहिजे ते अजून आपण केलेलं नाही आहे. मला त्याच्यात कोणाला दोष द्यायचा हा भाग वेगळा आहे, तो आपला विषय नाही. पण आपण आपल्या भारताचं पर्यटनाचं पोटेन्शियल हे अजून पूर्ण काय 10% पण केलं नाही आहे असं मी म्हणेन. आणि मग ते काय असू शकतं हे बघण्यासाठी आपल्याला परदेशात जाणं फार महत्त्वाचं आहे. कारण परदेशात मी तुम्हाला सांगते की आपल्याकडे इतके राजवाडे, महाल आणि हे सगळं आहे. आपण जाऊन एडिनबरामधला छोटासा राजवाडा बघतो आणि त्याच्यासाठी 3 तासाची घोडदौड करतो आणि तिथे जाऊन बघतो आणि हे करतो. आपले महाल कुठच्या कुठे आहेत त्यांच्यापेक्षा. आणि महाराष्ट्रातले किल्ले सगळंच म्हणून म्हटलं की इतिहास, भूगोल, संस्कृती सगळं काही आहे आपल्याकडे. आपल्याकडे नाही आहे हे आपलं कर्म आपण म्हणूया की आपण कर्माने जे काही करायला पाहिजे, जे इतरांनी केलं, म्हणजे त्यांच्याकडे एवढंसं काही होतं त्याच्यात त्यांनी भरपूर काही केलं, आपल्याकडे भरपूर काही केलं आहे पण आपण त्याचं खूप कमी अजून काही केलंय आणि ते आपल्याला शिकायला पाहिजे. हा एक भाग झाला पर्यटनाच्या दृष्टीने. दुसरा भाग आहे तो आपल्या नवीन पिढीच्या दृष्टीने.
आज जर तुम्ही म्हटलं मी भारतातच फिरतो आणि माझ्या मुलांना सुद्धा भारतातच फिरवतो, तर त्यांना जग कसं आहे ते कळणार नाही. आणि ही मुलं ही ग्लोबल सिटिझन्स आहेत आणि त्यांना कधी नव्हे एवढं जगाचं नॉलेज आज त्यांच्या हातावर आहे. आणि तेच जेव्हा ते तिथे जाऊन बघतात तेव्हा ती घट्ट हे होते आणि मग त्यांना म्हणजे इन्स्पिरेशन म्हणजे काय, म्हणजे दुबईकडनं काय शिकावं किंवा जपानकडनं काय शिकावं, सिंगापूरमधनं काय शिकावं किंवा आणखी काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या कळायला पाहिजेत त्या तिथे गेल्यावरच कळणार आहेत. त्यामुळे आपला भारत तर बघायचाच आहे, पण भारतच बघायचा आणि जगाकडे आपण कशाला जायचं हा प्रश्न येऊच शकत नाही. बिकॉज वी आर टोटली कनेक्टेड नाऊ. आणि ते कनेक्टेड असल्यामुळे आपल्याला सगळ्याची एक जाणीव असणं गरजेचं आहे. सगळीकडे आपण जाणं हे आहे. कसं आहे की तुम्ही यूट्यूबवर बघाल, तुम्ही बॉलिवूडच्या मूव्हीजमध्ये बघाल, तुम्ही हॉलिवूडमध्ये बघाल, पण कधीही तुम्ही तिथे गेल्यानंतर जी एक शांती मिळते, मनःशांती मिळते की मी हे पाहिलं, ती तुम्हाला त्या स्क्रीनवर नाही मिळत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की भारत बघायचं आहे आणि त्याचबरोबर जगाचेही आपण नागरिक असलं पाहिजे. आणि नेहमी लीडर्सच्या बाबतीत असं म्हटलं जातं की लीडर कसा असावा. म्हणजे मी हे पहिल्यांदा ऐकलं ते शिवाजी महाराजांच्या बाबतीत, शिवाजीराव भोसलेंच्या एका व्याख्यानामध्ये. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की लीडर कसा असावा, तर लीडरचा एक पाय हा नेहमी आत असावा आणि लीडरचा दुसरा पाय हा बाहेर असावा. कारण दोन्ही पाय जर आत असले तर बाहेर काय चाललंय हे कळत नाही. आणि जेव्हा दोन्ही पाय बाहेर असतात तेव्हा आतली जनता तुमच्या सोबत येत नाही. आणि हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच भारतात एक पाय आणि एक पाय परदेशात हे आपलं फ्युचर आहे, हे आपलं भविष्य आहे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं त्या दोन्ही गोष्टी परस्पर पूरक आहेत आणि त्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. पण मग भारतातली अशी कुठली राज्य आहेत की जी बघितली पाहिजेत, म्हणजे कुठली 5 राज्य की जी इतके दिवस अशी फारशी एक्सप्लोर नव्हती आणि आता तुमच्या रेग्युलर टूर जातात आणि लोकांना तो जे एक्सपिरियन्शियल आपण म्हणतो की ते जो एक अनुभव आहे तो खूप अविस्मरणीय असतो. तर अशी भारतातली 5 टॉप अशी राज्य कुठली आहेत? मला माहिती आहे तू सांगतेस की 15 म्हणून, पण जी आपण पूर्वी कधी विचारच नाही केला करता जायचा. येईल ना, करता येईल की 5 कोणती राज्य आहेत हा, आणि ती ज्याचा आपण- कशासाठी बघावी, हा. कशासाठी बघावी. तर मी आत्ता मगाशी जसं म्हटलं गुजरातचं, हे गुजरात एक त्या लिस्टमध्ये असायलाच हवं. कारण गुजरात इज इन्स्पिरेशन नाव. जरी आपण महाराष्ट्र गुजरात हे कायम आपण एकमेकांमध्ये दुही तशी राज्यांमध्ये हे करत असलो तरीसुद्धा गुजरातने जे निर्माण केलं ते कसं निर्माण केलं, कशा तऱ्हेने त्यांनी मार्केटिंग केलं, कशा तऱ्हेने प्रत्येक भारतीयाला गुजरातमध्ये जावंसं वाटलं. म्हणजे ज्या तऱ्हेने अमेरिकेने नेवाडामध्ये, वाळवंटामध्ये लास वेगास आणि सगळा आजूबाजूचा परिसर वसवला, तेच गुजरातने पर्यटनाच्या बाबतीत करून दाखवलं. कारण गुजरात हा कधीच पर्यटनाच्या नकाशावरचा नंबर 1 वगैरे असं काही हे नव्हता. प्रत्येक भारतीयाला कसं त्यांनी त्यांच्याकडे खेचलं हे आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाने जाऊन बघायला हवं. कारण महाराष्ट्रात पोटेन्शियल आहे, पण महाराष्ट्राने ते अजून त्याचं जे काही असं गुजरातप्रमाणे करायला पाहिजे ते नाही केलंय. आणि त्याच्यामुळे मला वाटतं गुजरात. दुसरं आहे राजस्थान. पूर्वीच्या काळी राजा महाराजांनी काय तऱ्हेचं एक वैभव अनुभवलंय, काय तऱ्हेच्या सिटीज निर्माण केल्या. म्हणजे आता जर तुम्ही राजस्थानला गेलात तर तुम्हाला जयपूर पिंक दिसेल, तुम्हाला उदयपूर व्हाईट दिसेल, तुम्हाला जोधपूर निळं दिसेल. काय तऱ्हेची ती त्यावेळची त्यांची विजन असेल. आणि आजपर्यंत म्हणजे 17व्या शतकात किंवा 18व्या शतकात ह्या सिटीज तयार झाल्या आणि त्यांनी त्या कशा तऱ्हेने केल्या आणि त्या पुढच्यांनी कशा जोपासल्या. आजही राजस्थान आपल्याकडे नंबर 1चं राज्य आहे जे पर्यटकांना खेचतं किंवा फॉरेनर्सना सुद्धा. म्हणजे परदेशी प्रवाशांच्या लिस्टमध्ये राजस्थानचं नाव सर्वप्रथम असतं की त्यांना ते बघायचं असतं. सो आपल्याला जाऊन ते बघितलं पाहिजे की जर इतिहासाने आपल्याला एवढं दिलंय तर आपलंही काहीतरी कर्तव्य बनतं की आपण सुद्धा काहीतरी निर्माण करायला पाहिजे आपल्या छोट्या मोठ्या जी क्षमता असेल त्याप्रमाणे, जे पुढच्या पिढीला कामी येईल. आणि त्याच्यासाठी मला वाटतं राजस्थान हे खूप चांगलं उदाहरण आहे आणि कशा तऱ्हेने त्यांनी ते पुढे सुरू ठेवलं आहे. आणि त्याच्यामुळे राजस्थान म्हणजे गुजरात आहे, राजस्थान आहे. त्याच्यानंतरचं राज्य मला केरळ वाटेल. केरळ एवढ्यासाठी की केरळमध्ये कसं आहे ना की केरळने जगाच्या नकाशावर पहिल्यांदा केरळला नेऊन ठेवलं हे अगदी अलीकडे. म्हणजे राजस्थान खूप पूर्वीपासून आहे आणि ते प्रत्येकाच्या लिस्टमध्ये आहे. पण आयुर्वेद
टी गार्डन्स आणि या सगळ्यांनी केरळने स्वतःला मार्केटिंगच्या साह्याने अतिशय सुंदर म्हणजे गॉड्स God's ओन own. कंट्री हे जेव्हा त्यांनी नाव दिलं त्यावेळी त्यांनी सगळं जिंकलं. म्हणजे मला आणखी एक टॅगलाईन एका देशाची आठवते की मलेशियाने ट्रुली एशिया म्हणून एशियावरच हक्क दाखवला की एशिया म्हणजे मलेशिया. तसं ह्यांनी केरळमध्ये गॉड्स ओन कंट्री दिलं आणि त्याच्यानंतर प्रत्येक परदेशी पर्यटकाला केरळमध्ये यावंसं वाटलं. आणि हे जे आहे हे म्हणजे कशा तऱ्हेने आत्ताच्या युगात त्यांनी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलांचा स्टॅच्यू आणि त्याची इकोसिस्टीम जी तयार झाली ही प्रचंड खर्चाची गोष्ट होती. केरळने तेवढा खर्च न करता आयुर्वेद आणि त्या टॅगलाईनवर त्याने जगाला खेचलं आणि आज पर्यटकांना केरळमध्ये यायचंच असतं. सो हे झालं तिसरं राज्य. नंतर चौथं राज्य जे आहे ते मी म्हणेन अंदमान आहे की अंदमानला आपण खूप उशिरा जायला सुरुवात केली. पण आपल्याला समुद्र आणि ही जी काही एक वेल्थ संपत्ती आपल्याला मिळाली आहे ती जर बघायची असेल तर आपण अंदमानमध्ये जायला हवं. कारण अंदमान तसं छोटं आहे पण त्याच्याबरोबर जो काही भूगोल आहे तो आपल्यासाठी खूप वेगळा आहे. ना तुम्हाला मालदीवला जायची गरज आहे ना मॉरिशसला जायची गरज आहे, इतकं सुंदर आहे ते. आणि त्याच्यामुळे आणि कसं आहे की संपूर्ण त्याची इकॉनॉमी ही पर्यटनावर अवलंबून आहे आणि ती पर्यटनावर अवलंबून असल्यामुळे तेही आपलं कर्तव्य बनतं की जिथे जिथे ती इकॉनॉमी पर्यटनावर अवलंबून आहे तिथे आपण कर्तव्य म्हणून तिथे जाऊन त्याला हातभार लावला पाहिजे. सो हे चौथं मी सांगेन. आणि पाचवं म्हणजे तीर्थक्षेत्र आणि दॅट इज लेह लडाख. म्हणजे लेह लडाख हे आपल्या देशाला मिळालेला एक अमूल्य ठेवा आहे. म्हणजे हिमालयाचं एक वेगळं रूप. म्हणजे हिमालय तुम्हाला हिमाचलमध्ये पण बघायला मिळतो, काश्मीरमध्ये पण बघायला मिळतो, पण लेह लडाख हे कम्प्लिटली वेगळं आहे. आणि तिथे ज्या तऱ्हेने आपलं सैन्य म्हणजे आर्मी म्हणा ही ज्या तऱ्हेने आपल्या देशाचं संरक्षण करत उभी आहे ते बघितल्यानंतर आपल्याला कुठच्याही देवळात जायची गरज भासणार नाही इतकं त्याचं मोल आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक भारतीय हा या ठिकाणी जायला हवा. म्हणजे आत्तासुद्धा जे काही घडलं त्याच्यानंतर कितीतरी आमचे टुरिस्ट तिथे होते आणि त्यांना आम्ही अगदी हार्डशिप करून घेऊन आलो वगैरे. पण लेह लडाख इट इज अ मस्ट. म्हणजे आता मला वाटतं मी न्याय दिलाय कारण किंवा मी अन्याय केला इतर राज्यांवर असं मला वाटतंय कारण 5च निवडायची होती आणि ती 5 मला जी लगेचच लक्षात आली ती अशी राज्य आहेत आणि मला वाटतं पहिलं स्टार्ट करताना आपण या तऱ्हेने ती करू शकतो आणि आपल्या भारताचा कानाकोपरा धुंडाळू शकतो. कारण केल्याने देशाटनं मनुजा चातुर्य ये तसे फार हे जे आहे हे खूप पूर्वी लिहून ठेवलं आहे पण त्याचा अगदी पदोपदी आपल्याला तो साक्षात्कार घडत राहतो. नाही खरं आहे. कारण ना आपण सारखं मग इकडे जाऊया तिकडे जाऊया पण आपल्या देशातच आपण फिरलं नाही तर आपल्या देशाची संस्कृती आणि म्हणजे तू म्हणालीस तसं इट्स युनायटेड स्टेट्स सारखंच आहे ते हो. नाही का. मग मला एक सांग की आता विणावळच्या एवढ्या सगळ्या ट्रिप्स निघत असतात तर साधारण वर्षभरामध्ये भारतात किती पर्यटक जातात आणि बाहेर किती जातात? आता साधारण गेल्या वर्षीचा विचार केला तर 1,20,000 पर्यटक आम्ही घेऊन गेलो आणि हे सगळे म्हणजे जास्तीत जास्त ग्रुप टूर्समधनं जातात. त्याच्यानंतर भारतात? कस्टमाइज्ड नाही भारतात आणि परदेशात म्हणजे ह्याच्यात 50-50 आहे. म्हणजे 50% भारतात आणि 50% बाहेर. सो हे सगळे जे लोक असतात ते जास्त करून ग्रुप टूर्समध्ये जातात. म्हणजे विणावळचं मेन जो एक हे असतो की तुमचा मॅक्सिमम बिझनेस कुठे होतो तर तो ग्रुप टूर्समधनं होतो. त्याच्यानंतर असतं कस्टमाइज्ड हॉलिडेज. म्हणजे तुम्हाला एकट्यानं जायचं आहे, तुम्हाला ग्रुप नको, तुम्हाला ते 6-7-8 असं शेड्यूल नको आहे. 6-7-8 हे ठरलेलं आहे. हो. 7ला ब्रेकफास्ट करा आणि 8ला 8ला निघा. निघा. ओ माय हो, गॉड. हो. आणि त्याचे सुद्धा फायदे आहेत काही. सो कस्टमाइज्ड हॉलिडेज हे दुसरं. तिसरं असतं ते माईस म्हणजे कॉर्पोरेट टूर्स. म्हणजे ज्या कंपनीजना मोठमोठ्या कंपनीजना त्यांच्या डीलर्सना पाठवायचं असतं, त्यांच्या टीम्सना पाठवायचं असतं. मग तो एक कॉर्पोरेट टूर्सचा एक विभाग आहे त्याच्या थ्रू. आणि चौथं असतं ते इनबाउंड म्हणजे भारतात येणारे परदेशी नागरिक त्यांना परदेशी किंवा आपले नॉन रेसिडेंट इंडियन्स NRIs अनिवासी भारतीय
ह्यांना आपण भारत दाखवतो. ह्या 4 ह्याच्यामध्ये आमचे हे 1,20,000 पर्यटक हे विभागलेले असतात. पण 90% किंवा 85% इज ग्रुप टूर्स. आणि ग्रुप टूर्सचं नो डाऊट ते सगळं शेड्यूल असतं. पण काय असतं माहिती आहे, ग्रुप टूरचा एक फायदा असा असतो की यू आर टुगेदर. लाईक त्याचा आत्ताच अनुभव जो लेह लडाखला म्हणा किंवा काश्मीरला म्हणा, तिथे सगळं सेफ होतं. लेह लडाखमध्ये सगळं सेफ होतं किंवा हे होतं. पण बातम्या इतक्या येत होत्या की सगळ्यांना आतून भीती वाटत होती. म्हणजे आम्ही भले चेहऱ्यावर खूप कॉन्फिडन्स दाखवत असलो तरी कुठेतरी एक ती भीतीची हे होतीच आणि ती प्रत्येकामध्ये होती. आणि त्यावेळी ज्यावेळी ग्रुपमध्ये होतो त्यावेळी ते खूप चांगलं वाटलं. म्हणजे आत्ता लेहवरनं येताना आम्हाला आठवतंय की आमचे ग्रुप टूर्सचे पर्यटक पण भरपूर होते आणि कस्टमाइज्ड हॉलिडेने गेलेले इंडिव्हिज्युअल पण खूप होते. मग आम्ही त्यांना येताना सुद्धा जे कॉन्वॉय निघाले तिथून त्याच्यात सगळे जे इंडिव्हिज्युअली गेलेले होते त्यांना मध्ये ठेवलं होतं आणि पुढे ग्रुप टूर्स, मागे ग्रुप टूर्स असं करून त्यांना आणलं. तर तो एक फायदा असतो. दुसरं असं असतं की जेव्हा तुम्ही फ्रिक्वेंट ट्रॅव्हलर्स नसता किंवा जेव्हा तुमचं थोडंसं वय झालेलं असतं किंवा जेव्हा तुमची फॅमिली असते, फॅमिलीला असं असतं की आम्ही चौघं तर सततच आहोत, मग आम्हाला कोणीतरी कंपनी पाहिजे. सो या अशा अनेक कारणासाठी लोक ग्रुप टूर्समध्ये येतात. आणि मुख्य म्हणजे डोक्याला ताप नको. हा जो डोक्याला ताप नको हा जो प्रकार असतो, जे सगळं आम्ही करत असतो आणि हँड होल्डिंग, म्हणजे तुम्ही फक्त एन्जॉय करा, भरपूर फोटो काढा, भरपूर हे करा, ह्या सगळ्या ह्याच्यातनं ते पर्यटक जात असतात. आणि सगळे म्हणजे 4ही प्रकार आम्ही करतो, त्याच्यामुळे प्रत्येकाचे फायदे मला माहिती आहेत. जसं आता जसं तू म्हणालीस की बापरे ते 6, 7, 8 मला नको आहे, मग त्याच्यासाठी मग कस्टमाइज्ड हॉलिडेज असतात आणि एक्सपिरियन्सेस असतात भरपूर, हे असतं ते असतं. सो प्रत्येक गोष्ट ही वेगळी असते. आता कॉर्पोरेट टूर्समध्ये म्हणजे माईसमध्ये संपूर्णपणे तो कार्यक्रम असतो, तो त्या कंपनीला कसा हवाय किंवा त्या कॉर्पोरेटला कसा हवाय त्याप्रमाणे डिझाईन केला जातो. तिथे आमच्यासारखी हे असं करायचं किंवा ते तसं करायचं असं नसतं. आणि मग जशी त्यांची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण ते करून देतो. सो असं हे चाललेलं असतं. आणि इनबाउंडला तर आम्ही खूप पॅशनेटली भारत दाखवतो. बिकॉज ती एक अशी गोष्ट आहे ना, तिथे असं म्हणजे तुमचं देशप्रेमी मन तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही की आम्ही तुम्हाला काय काय दाखवू आणि कसं दाखवू. खूपदा असं असतं की बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात. त्यांना असं वाटतं भारत म्हणजे खूप चीप आहे किंवा भारतात फक्त हत्ती आणि साप आहेत. ह्या भावना अजून आहेत. सो त्यांच्या मनामध्ये एक भारताविषयीचा म्हणजे ते ज्यावेळी जातात त्यावेळी एक अतिशय सुंदर आणि चांगला एक अनुभव देणं हे आपल्या हातात असतं. बिकॉज दॅट वे यू आर ॲक्च्युली मेकिंग ब्रँड ॲम्बॅसिडर्स फॉर युअर कंट्री. कारण आजही असं आहे की जगातल्या पर्यटकांच्या त्यांच्या लिस्टमध्ये भारताचं नाव बरंच मागे आहे. आज त्यांना अनेक ठिकाणी जायचं असतं. त्यांना इंडोनेशियात जायचं असतं, त्यांना स्कॅन्डिनेव्हियामध्ये जायचं असतं, त्यांना मेक्सिकोला जायचं असतं. भारतात म्हणजे मी एकदा तर बरेच आम्ही कुठच्या तरी क्रूजवर होतो किंवा कुठेतरी होतं, असंच चाललं होतं आता नेक्स्ट कुठे काय कुठे. आणि प्रत्येक टूरवर हे विषय चालतातच की आता कुठे जायचं, व्हॉट इज नेक्स्ट. आणि त्याच्यात ज्यावेळी आम्ही विचारलं की कोणाला कुठे जायचं आहे त्यावेळी म्हणजे मला लिटरली असं खूप पेनफुल झालं ते मला की मी त्यांना विचारायचे की मग इंडियाला तुम्ही कधी येणार आहात. हो इंडिया, इज देअर एनिथिंग टू सी किंवा असे अजूनही त्यांचे हे आहेत. आणि ते काढणं किंवा इंडिया कसा सुजलाम सुफलाम आहे हे त्यांना दाखवून देणं हे आमचं एक त्या ह्याच्यातले व्यावसायिक म्हणून एक काम बनतं आणि ते आम्ही इनबाउंडच्याद्वारे करत असतो. तसंच आपले जे भारतीय आहेत त्यांनासुद्धा म्हणजे आमच्याकडे एक अतिशय सुंदर टूर आहे ती म्हणजे ग्रँडपॅरेंट्स आणि ग्रँडचिल्ड्रन, ज्याला आम्ही गोल्डन बॉन्ड्स म्हणतो. की आता बहुतेकांची मुलं ही बाहेर आहेत, त्याच्यानंतर त्यांची नातवंडं ही तिथेच वाढतात. कधीतरी भारतात येणं होतं, ते पण बऱ्याचदा ते त्यांच्या सुट्टीत म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये येतात पावसाळ्यात. आणि पावसाळ्यात नाही म्हटलं तरी भारतात किंवा आपल्या महाराष्ट्राचा जरी विचार करायचा असला तर पावसामध्ये आपल्याला तेवढं जे सौंदर्य आपल्याला दाखवायचं असतं भारताचं ते कुठेही आपण दाखवू शकत नाही. आणि मग ते काय इम्प्रेशनने जातात की अरे ठीक आहे आपण दुसरीकडे जाऊ. सो तो जो एक भाग आहे आम्ही नेहमीच त्यांना सांगतो की तुम्ही डिसेंबरमध्ये घेऊन या. डिसेंबरमध्ये आपला भारत खूप छान असतो कारण प्रत्येक देशाचा डेस्टिनेशनचा एक सीझन असतो. आणि जर आपल्याला इम्प्रेस करायचं असेल आणि आपल्या भारताचं एक्सप्रेशन त्यांना दाखवायचं असेल तर मला वाटतं की त्यांना अतिशय चांगल्या सीझनमध्ये आणायचं. आणि मग आम्ही काय करतो की ठीक आहे तुम्ही US मध्ये राहताय
तुम्ही समजा कॅलिफोर्नियामध्ये राहत असाल तर लेट्स कम समवेअर किंवा डिसेंबरमध्ये या, आम्ही तुम्हाला एक छान असा प्रोग्राम डिझाईन करून देतो. तुम्हाला हवं असलं तर आम्ही तुमच्याबरोबर टूर मॅनेजर देतो आणि मग तो टूर मॅनेजर तुम्हाला भारत अशा तऱ्हेने दाखवेल की त्या तुमच्या नातवंडाला किंवा तुमच्या त्या फॅमिलीला, नवीन फॅमिलीला आपला भारत आवडेल. कारण ती मला वाटतं एक आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे आणि ते करण्याचा आमचा प्रयत्न असतो. दुसरी जी आत्ता विषय आलाच त्या गोल्डन बॉन्ड्सचा, त्याच्यात आम्ही असं करतो की आम्ही म्हणतो की वीणा वर्ल्ड ही नुसती टूर नेणारी कंपनी नाही आहे. ॲक्च्युली वी आर बिल्डिंग रिलेशन्स आणि त्या बरोबर. रिलेशन्समध्येच आम्ही हे करतो की इथे राहणारे आजी आजोबा आणि तिथे असलेली नातवंड ह्यांनी कुठेतरी मग कॅलिफोर्नियात असतील तर जपानला एकत्र भेटायचं, जर ते न्यूयॉर्कमध्ये असतील किंवा UK असतील तर त्यांनी स्वित्झर्लंडला भेटायचं. त्याच्यामुळे काय होतं की आणि आईवडिलांना तिथे प्रवेश नाही. जसं आम्ही महिलांच्या टूरमध्ये म्हणतो की तिथे मुलांना प्रवेश नाही, तसंच इथे आईवडिलांना प्रवेश नाही. कारण आईवडील आले की ती शिस्त आली, हे करा ते करू नका असं येतं, ते नको आहे. इथे फक्त निर्व्याज प्रेम आपण जे म्हणतो ना की काही नाही, दोघांना एक 8 दिवस एकत्र राहू द्या. कारण मी स्वतः ह्या टूर कंडक्ट केलेल्या आहेत. म्हणजे मी गेल्यानंतर त्या आजी आजोबांची एक अशी एक हे असायची की आमच्याशिवाय आमचं नातवंड कशी राहत नाहीत किंवा कसे आम्ही रोज फोन करतो किंवा कसे व्हिडिओ कॉलवर असतो. आणि तो जो एक आनंद असतो ना, तो त्याचं मूल्यच नाही करता येत. आणि मग तुम्ही त्या बिझनेसमध्ये असाल तर तुम्हाला हे असे पॉईंट शोधले पाहिजेत आणि त्याप्रमाणे तुमची प्रॉडक्ट्स बनली पाहिजेत. इट शुड नॉट बी शिअर बिझनेस किंवा नुसत्या टूर नेणं. आणि मला वाटतं त्यामुळे तेच यश वीणा वर्ल्डचं आहे की आम्ही वी आर फाइंडिंग आउट की वेअर वी कॅन, कुठे प्रॉब्लेम दिसतोय ते आता आमची मुलं जेव्हा बाहेर राहतात तेव्हा नाही एकत्र भेटणं होत. पण जेव्हा तुम्ही अशा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी एकत्र येता आणि तुम्हाला तेवढाच अगदी डेडिकेटेड, आपण ज्याला क्वालिटी, चावून चोथा झालेला शब्द आहे पण क्वालिटी टाईम Correct. जेव्हा एकमेकांना देतो तेव्हा मला वाटतं ते रिलेशन जास्त चांगल्या तऱ्हेने बॉन्ड होतं. आणि म्हणून ही आम्ही आजी आजोबा नातवंडांची एक अतिशय सुंदर सहल अशी केलेली आहे आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे ती संकल्पनाच एवढी छान आहे की ती हे आहे. सो अशा तऱ्हेने ते एक बिल्डिंग रिलेशनशिप असं एक काम ते सुरू आहे आणि त्याच्यातलेच अनेक आमचे भाग आहेत जे आपल्या या ह्याच्यात पुढे येतील. खूप छान. म्हणजे तुम्ही जो एक भावनिक विचार करता की एक नाती घट्ट करायची आणि त्याच्यामध्येच मला वाटतं की जेव्हा ग्रुप्स एकत्र येतात तेव्हा त्यांच्यामध्ये पण एक खूप छान मैत्री निर्माण होते आणि पुढे जाऊन ते तुमच्याच बरोबर परत परत मला वाटतं टूर्स करत असतील ना. तर आता तू म्हणालीस तसं की एवढ्या तुम्ही लाखो लोकांना नेता, मग काहीतरी अशी चॅलेंजेस जसं लेह लडाखमध्ये आत्ता आलं येतच असतील ना, की कोणी आजारीच पडलंय, कोणाचा पासपोर्टच हरवलाय किंवा तिथली राजकीय परिस्थिती, मग असे काही प्रसंग येतात का की खूप जिथे येतात. म्हणजे रादर रोजचा दिवस हा अशा चॅलेंजेसनीच भरलेला असतो. कारण एका वेळी जवळजवळ 200 टूर्स सुरू असतात. म्हणजे आत्ता जर विचार केला तर त्याच्यापेक्षा जास्त, अर्थात यावेळी थोडासा नंबर कमी झालाय कारण जवळजवळ एक 50 टूर्स ज्या काश्मीरमध्ये सुरू असतात किंवा 25 टूर हिमाचलमध्ये सुरू असतात, तेवढ्याच टूर्स लेह लडाखमध्ये सुरू असतात. त्या तिन्ही आता मागच्या आठवड्यात बंद झाल्या. आता परत लेह लडाखच्या आम्ही परवापासून सुरू करतोय. हिमाचलच्या मग सुरू झाल्या लगेचच, ज्यावेळी एअरपोर्ट्स उघडले त्यावेळी सुरू झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या लोकांनी पुन्हा अरे फ्लाईट सुरू झाली, चला आम्हाला घेऊन चला. इट वॉज सचच, म्हणजे ते एक सॉलिडॅरिटी आपण म्हणतो ना की पर्यटकांनी अशी पाठ नाही फिरवली की नाही आता जायचं नाही, घाबरले नाहीत. आणि ही सगळ्यात मोठी एक मला हे दिसते. म्हणजे बिझनेस तर बिझनेसच्या ठिकाणी होत राहील, पण हे एक जे भारतीयांचं मन आहे की रेझिलियन्स, की ठीक आहे झालं ते झालं पण आत्ता आम्ही परत जायला तयार आहोत आणि आपला भारत आहे का आपण बघू नये. सो या तऱ्हेने त्या गोष्टी खूप चांगल्या तऱ्हेने आत्ता म्हणजे साधल्या जात आहेत. आणि त्याच्यामुळे चॅलेंजेस म्हटलं तर आत्ता म्हणजे ज्यावेळी हे 22 तारखेला घडलं, म्हणायचं तर आत्ताच्या या परिस्थितीत अगदी ताजं उदाहरण आहे ते म्हणजे 22 तारखेला हे घडलं. त्यावेळी प्रचंड म्हणजे 50 टूर्स सुरू होत्या तिथे आणि कळेना काय करायचं आता. कारण आत्तापर्यंत काश्मीरमध्ये टुरिस्टवर कधीच हल्ला झाला नव्हता आणि ती हे होती. आणि त्यावेळी त्याचं गांभीर्य लक्षात आलं की दिस इज समथिंग विच वी शुड रिअली थिंक अबाउट की काय. आणि मग दुसऱ्या दिवशी हाहाकार होता सगळ्या ऑफिसेसमध्ये, सेल्स ऑफिसेस म्हणा, आमचे कॉल सेंटर्समध्ये वगैरे, की काय करायचं, तुम्ही काय ठरवलं आहे, आम्हाला नाही जायचं आहे,
वगैरे वगैरे. कारण ती भीतीच इतकी होती त्या क्षणी. म्हणजे आज आपण वेगळ्या तऱ्हेने पुढे येतोय की नाही, काश्मीर आपलं आहे आणि आपण काश्मीरला जायला हवं. पण त्या दिवशी ती स्थिती तशी नव्हती. मग आम्ही 2 दिवसात ते सगळं पर्यटकांना काय सांगायचं, काय तऱ्हेने आपण सगळ्यांकडनं एकच आन्सर गेलं पाहिजे. वी बिलीव्ह ऑन बिईंग ऑन द सेम पेज, लेट्स मेक ऑल अवेअर. त्याप्रमाणे आम्ही सगळ्यांना अवेअर केलं, हे केलं आणि तिसऱ्या दिवशी आम्ही काश्मीरला पोहोचलो. हो? हां, कारण शक्यच नव्हतं. आपले टुरिस्ट तिथे आहेत, आपले एवढे टूर मॅनेजर्स आणि असिस्टंट टूर मॅनेजर्स तिथे आहेत. आपले सगळे असोसिएट्स आहेत, जे या सीझनकडे खूप मोठ्या ह्याने बघत होते की त्यांनी जो काही खर्च आणि जे काही केलं होतं त्याचं फळ त्यांना आत्ता मिळणार होतं. ते सगळं असं डोळ्यासमोरनं असं वाहत जाताना दिसत होतं. त्यावेळी काय करायचं? मग आम्ही पोहोचलो, 2 दिवस तिथे राहिलो. ग्रुप्स आमचे जिथे जिथे होते, म्हणजे एखाद्या गार्डनमध्ये होते, एखाद्या म्हणजे शंकराचार्य हिलला होते, सगळीकडे त्यांना जाऊन भेटलो. आणि त्यांनासुद्धा खूप बरं वाटलं की आम्ही तिथे पोहोचलो. आणि हे मी आत्ताच नाही, मागे एकदा बॉम्ब ब्लास्ट झाला होता तेव्हा मी दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचले होते. घरात कोणालाच सांगितलं नव्हतं आणि मी श्रीनगरला पोहोचले आणि शंकराचार्य हिलला जाऊन गेस्टना भेटले. काय असतं ना, तुम्ही बिझनेस करता आणि बिझनेसच्या सगळ्या चांगल्या गोष्टींना आपण सामोरे जातो. पण ज्यावेळी अशा तऱ्हेच्या गोष्टी घडतात त्यावेळी आपला कस लागतो. आणि तो कस लागतो त्याचवेळी तुमच्यात किती धमक आहे हे समोर येतं. आणि त्याच वेळी तुम्हाला उभं राहायचं असतं. आणि तसे आम्ही सतत उभे राहिलोय. मग ते कोविड असो तेव्हा किंवा कुठच्याही चॅलेंजला आम्ही समोर असतो लोकांच्या. आणि आम्ही ते फेस करतो. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे मला आज असं वाटतं की मी जर समजा गेले नसते आणि घाबरून मी आणि सुधीर आम्ही इथेच राहिलो असतो, तर कदाचित आयुष्यभर एक टोचणी आम्हाला राहिली असती की जे आपले अन्नदाते आहेत ते टुरिस्ट तिथे आहेत काश्मीरमध्ये, एवढं सगळं घडलेलं आहे आणि आपण इथेच होतो. आणि त्याच्यामुळे म्हणजे आयुष्यात एक ठरवलं आहे की कुठच्याही गोष्टीचा पश्चात्ताप करायचा नाही. आणि जर पश्चात्ताप करायचा नसेल तर आपल्याला त्या तऱ्हेने काम केलं पाहिजे, त्या तऱ्हेने आपली प्रत्येक ॲक्शन असली पाहिजे. आणि मला वाटतं तीच ती ॲक्शन होती. हे एक होतं. आता तिथून जेव्हा पर्यटकांना आणायचं होतं, म्हणजे पहिले एक 8 दिवस काश्मीरमध्ये काहीही प्रॉब्लेम नव्हता. नंतरसुद्धा ॲक्च्युली कुठचाही प्रॉब्लेम आला नाही. पण नंतर ना वातावरण थोडंसं असं घाबरण्यासारखं बनत गेलं. आणि मग आता आणायचं कसं पर्यटकांना? आणि तोपर्यंत एअरपोर्ट्स बंद झाले होते आणि ते पण अचानक बंद झाले. त्याच्यामुळे मग तिथून त्यांना बाय कोच असं सगळं करत आणलं. लेह लडाखवरनं आम्ही वाया मनाली मार्गे, म्हणजे जो मार्ग जनरली जूनमध्ये उघडतो तो मग BSFने मोकळा केला आणि तिथून मग कॉन्वॉयज आले आणि सगळ्यांना आणलं. आणि मग कारण तोपर्यंत आपल्याकडे सायरन, मॉक ड्रिल आणि हे ते सगळ्या ज्या गोष्टी अनेकांनी अनुभवल्या पण नसतील. म्हणजे माझ्या लहानपणी मला आठवतंय की आम्ही लाईटला म्हणजे आडोसा करायचो आणि हे करायचं. म्हणजे ब्लॅकआउट आम्हाला तेव्हा माहिती होतं, पण त्याच्यानंतर आपण कधीच अनुभवलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे थोडंसं घाबरायला झालं होतं. पण सगळं काही सगळे प्रवासी व्यवस्थित आले आणि सगळ्या तऱ्हेने गोष्टी नीट पार पडल्या. मला असं वाटतं की चॅलेंजेस हा आयुष्याचा आणि बिझनेसचा अगदी म्हणजे अपरिहार्य घटक आहे. आणि जर तुमची मानसिकता तेवढीच कठीण असेल आणि तुम्ही कन्सर्न्ड असाल तर मला वाटतं त्याच्यातनं मार्ग मिळतो. म्हणजे आम्ही आमच्या टीमला पण तेच शिकवतो की स्वीकार लो और आगे चलो. बिकॉज वेन समथिंग हॅपन्स विच इज नॉट अंडर युअर कंट्रोल, आय थिंक देन यू हॅव टू ॲक्सेप्ट इट अँड डू वॉट एव्हर बेस्ट पॉसिबल यू कॅन. आणि त्याच्यातच मग तुम्हाला सगळ्या तऱ्हेचं समाधान मिळू शकतं. आणि ते मिळवणं खूप महत्त्वाचं आहे. आता पासपोर्ट हरवणं किंवा एखाद्या ठिकाणी कुठे डेमॉन्स्ट्रेशन असणं, फ्लाईट कॅन्सल होणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या आता आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलेले आहेत. आणि त्याला आपण सामोरं म्हणजे आमच्याकडे वेगवेगळ्या प्रोसिजर्स लिहिलेल्या असतात की इफ धिस थिंग हॅपन्स दिस इज द वे यू शुड टॅकल इट. म्हणजे प्रत्येक गोष्टीची एक SOP असते आणि त्याप्रमाणे ते केलं जातं. कारण जेव्हा तुम्ही एवढ्या लोकांना केटर करता त्यावेळी तुम्ही माझ्यावर अवलंबून राहू शकत नाही. जरी मी हेड ऑफ द ऑर्गनायझेशन असले तरी तुम्हाला तुमच्या टीमला मजबूत करणं खूप गरजेचं असतं. आणि त्या तऱ्हेने त्या सगळ्या टीम्स ज्या आहेत ह्या सगळ्या काम करत असतात. आणि त्याच्यामुळे हा सगळा जो एक ऑर्केस्ट्रा आहे तो चांगल्या तऱ्हेने वाजत राहतो असं म्हणायला हरकत नाही. अर्थात
रोजचा दिवस हा इम्प्रूव्हमेंटचा असतो. म्हणजे अजून खूप काम करायचं बाकी आहे. वी आर नॉट परफेक्ट किंवा अजूनही खूप ह्युमन मिस्टेक्स होतात. आपल्या कंट्रोलच्या बाहेरच्या गोष्टी घडतात आणि हे होतं. पण मला वाटतं तुमचा जर एक माइंडसेट हा जर प्रॉपर असेल आणि तुम्ही ऑनेस्टली आणि विथ कन्सर्न जर सगळ्या गोष्टी करत असाल तर मला वाटतं कोणतंच चॅलेंज मोठं नाही आहे की जे सोडवता येणार नाही. नाही खरं आहे म्हणजे कारण की आव्हाने येणारच ना आणि तुम्ही विशेषतः जेव्हा असं एवढ्या मोठ्या ग्रुप टूर्स एकत्र घेऊन जाता तेव्हा काहीतरी इकडे तिकडे होतच असणार. पण मला मला नेहमी आश्चर्य वाटतं कारण जेव्हा आपण ग्रुप घेऊन जातो ना तेव्हा प्रत्येकाचे काहीतरी वेगळे इंटरेस्ट असतात. म्हणजे कोणाला म्युझियम बघायचं असतं, कोणाला काही नुसतंच संध्याकाळी पार्टी करायची असते. कारण प्रत्येक कुटुंबात आपण बघतो ना मुलांना काही वेगळं करायचं असतं, बरं नवऱ्यांना वेगळं करायचं असतं. मग हे सगळ्यांना इंटरेस्ट वाटेल आणि सगळे एंगेज राहतील हे तुम्ही गणित कसं जमवता? माझं आवडीचं काम आहे ते. ॲक्च्युली कसं आहे की वीणावळचं आणखी एक टॅगलाईन आहे. म्हणजे आम्ही वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या टॅगलाईन्स वापरतो. त्याच्यात आहे फॉर एव्हरी फॅमिली अँड फॉर एव्हरी वन इन द फॅमिली. म्हणजे फॉर एव्हरी फॅमिली आणि एव्हरी वन इन द फॅमिली किंवा वीणावळ प्रत्येक कुटुंबासाठी आणि कुटुंबातल्या प्रत्येकासाठी. आता जेव्हा ती प्रत्येक कुटुंबासाठी असते ना तेव्हा त्या कुटुंबाचे सगळे इंटरेस्ट आम्हाला जोडून घ्यावे लागतात आणि दॅट इज ग्रुप टूर. आणि रुसवे फुगवे असतील, रुसवे कोणाचे फुगवे. भांडणं. ॲक्च्युली म्हणजे त्याच्यात म्युझियम पण असायला हवं, त्याच्यात बोटिंग पण असायला हवं, त्याच्यात एखादं ॲडव्हेंचर असायला हवं, त्याच्यात अशा वेगवेगळ्या गोष्टी. कारण ज्यावेळी मी कुटुंबासाठी म्हणते त्यावेळी त्या सगळ्यांचे इंटरेस्ट एकत्रित करून त्या टूरमध्ये बांधावे लागतात. दुसरी गोष्ट आहे की कुटुंबामधली ती जी मुलगी आहे तिला नाही ना कुटुंबाबरोबर जायचं आहे. आज आपण सगळे स्वतंत्र आहोत विचारांनी म्हणा, आचाराने म्हणा, कृतीने म्हणा आणि नथिंग रॉंग इन दॅट. प्रत्येकाला त्याची एक स्पेस हवी असते आणि ती देण्यासाठी आज समाज तयार आहे. पूर्वी हे नव्हतं. पूर्वी आपल्याला आपल्या घरच्या वरिष्ठांच्या आज्ञेत राहावं लागायचं किंवा हे व्हायचं आणि त्याच्यात मग बऱ्याचदा आपण म्हणायचं मुस्कटदाबी व्हायची किंवा आपल्याला आपल्या मनासारख्या गोष्टी करता यायच्या. आत्ताचं जग खूप सुंदर आहे आणि त्याच्यात प्रत्येकाला ही स्पेस देण्या इतपत प्रत्येक कुटुंबाची मानसिकता तयार झालेली आहे आणि तोच धागा घेऊन आम्ही मग महिलेसाठी वेगळ्या टूर्स काढल्या, आम्ही आजी आजोबांसाठी वेगळ्या टूर्स काढल्या, आम्ही हनीमूनर्ससाठी वेगळ्या टूर्स काढल्या, आम्ही अगदी जे तरुण असतात त्यांच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या ट्रेकिंग, हायकिंग अशा तऱ्हेच्या टूर्स आम्ही काढतो. त्याच्यानंतर आम्ही जे ॲडव्हेंचरस असतात म्हणजे आम्हाला काहीतरी एक्सपिरियन्शियल करायचं आहे तर त्यांच्यासाठी आम्ही योलो नावाचा एक ब्रँड आणला आहे ज्याच्यात वयाची मर्यादा नाही आहे पण थोडं तुम्ही तंदुरुस्त असायला हवं. यू ओनली लिव्ह वन्स. यू ओनली लिव्ह वन्स. सो हा योलोचा एक हे आहे. त्याला आधी आम्ही 35 म्हणजे 20 to 35 असं एक एज ग्रुप आणला होता. पण नंतर आम्ही विचार केला की कधी कधी म्हणजे आपल्याला एक ती जुनी जाहिरात आठवत असेल 60 साल के बुढे या 60 साल के जवान. तसं आहे की कधीतरी एखादा 35 वर्षाचा माणूस अगदी थोडासा असा डल असू शकतो आणि 60 वर्षाचा माणूस एकदम ॲक्टिव्ह असू शकतो. सो वाय वी शुड हॅव, कारण यू ओनली लिव्ह वन्स हे फक्त 25-30लाच लागू नाही आहे ना. म्हणून मग आम्ही त्याचं वयोमर्यादा काढून टाकली आणि ती ह्यांच्यासाठी केली. सो घरातल्या प्रत्येकासाठी किंवा कुटुंबातल्या प्रत्येकासाठीचा हाच अर्थ आहे की प्रत्येक घरातले जे वेगळे इंटरेस्ट आहेत ते आपण जे कार्य करतोय त्याच्यात जपायला हवेत आणि मग त्याच्यातनं या सगळ्या टूर्स निर्माण झाल्या. आणि आता म्हणजे आम्ही विमेन स्पेशल करतो. म्हणजे विमेन स्पेशल ही एक वेगळीच स्टोरी आहे जी जगात कुणी करत नाही आणि ती आपण करतोय आणि हजारोंच्या संख्येने महिला या टूर्सवर असतात. म्हणजे काश्मीरमध्ये जेव्हा हे घडलं तेव्हा विमेन स्पेशलच्या 2 टूर्स तिथे होत्या. म्हणजे पूर्वी मी विमेन स्पेशलला जायची, एक दिवस त्यांना भेटायची. आता मला ते शक्यच नाही आहे कारण एका वेळी 10-10, 15-15 विमेन स्पेशलच्या टूर्स सुरू असतात जगात, पूर्ण जगामध्ये. म्हणजे आत्ता काल 2 टूर्स युरोपवरनं परत आल्या आणि त्या दे आर सो हॅपी. आता हे जेव्हा घडत असतं म्हणजे मला आठवतंय की 4-5 वर्षांपूर्वी माझं शेड्यूल असं असायचं म्हणजे विमेन स्पेशलच्या टूर्स लिमिटेड होत्या आणि त्यावेळी मी इथून लेह लडाखला जायची. लेह लडाखला एक दिवस त्यांना भेटायची. त्याच्यानंतर त्यांचा तिथे फॅशन शो आणि ते सगळे अँकरिंग करायचे. त्याच्यानंतर मी म्हणजे एक दिवसासाठी मी सेलिब्रिटी बनायचे. त्याच्यानंतर मी दिल्लीला यायचे लेह लडाखवरनं. दिल्लीहून मी बँकॉकला जायचे. बँकॉकला तिथे एक 200 तरी लेडीज असायच्या. त्यांचा प्रोग्राम मी करायचे. एक रात्र तिथे राहायची. त्याच्यानंतर मी बँकॉकवरनं स्वित्झर्लंडला फ्लाय करायचे.
स्वित्झर्लंडला जाऊन मी जवळजवळ 301 बायका असायच्या तिथे, सगळ्या महिला. आणि त्याच्यानंतर त्याच वेळी आम्ही सिनियर सिटीजन्सच्या पण टूर्स तिथे करायचो. ते पण असे मी 2-3 दिवस स्वित्झर्लंडमध्ये राहायची, ल्युसनमध्ये, आणि तिथे हे प्रोग्राम्स करायची. रोज संध्याकाळी ते भले मोठे शोज मी करत होते. आणि मग स्वित्झर्लंडवरनं मी सॅन फ्रान्सिस्कोला जायचे आणि तिथे US गेलेल्या महिलांना भेटत असे किंवा सिनियर्सना भेटत असे. मला सगळे एअरलाईनवाले म्हणायचे, तू एक दिवस काय सगळ्या देशांमध्ये जाते. ऑस्ट्रेलियाला तसंच. मी इतक्या ऑस्ट्रेलियाच्या टूर्स आम्ही त्या एका ह्याच्यात केल्या होत्या की मी एक दिवस जायची, सिडनीला जायचे. सिडनीला मी तो प्रोग्राम करायचे शोबोट क्रूजवर, विमेन्सचा फॅशन शो आणि हे ते सगळं. त्यांना पण ते सगळं नवीन होतं की हे काय. आणि मग मी परत यायचे. ते मला नेहमी सांगायचे, एअर इंडियाने माझा प्रवास असायचा की काय असा एकच माणूस आम्ही पाहिला की जो एका दिवसासाठी येतो, दर आठवड्याला येतो आणि निघून जातो. सो असं बरंच मी केलं. पण त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं की विमेनना भरपूर ट्रॅव्हल करायचं आहे, पण आय एम रिस्ट्रिक्टिंग माय ऑर्गनायझेशन अँड विमेन बोथ. कारण जोपर्यंत मी माझ्या शेड्यूलमध्ये एवढ्याच टूर्स करू शकते, पण मी जर जायचं नाही ठरवलं तर विमेनना आपण भरपूर टूर्स देऊ शकतो. आणि मग मी जे अँकर करते ते वाय नॉट अवर टूअर मॅनेजर कॅन डू. आणि मग आम्ही टूर मॅनेजर्सना ते शिकवलं. आणि त्याच्यानंतर आता प्रत्येक टूरवर टूर मॅनेजर तो प्रोग्राम करतो. म्हणजे मला एक कधीतरी असं एक हे होता, अभिमान होता की मीच हे करू शकते. आमच्या टूर मॅनेजरने तो पूर्ण धुळीला मिळवला. ते म्हणाले, नाही तुम्हीच नाही, आम्ही पण करू शकतो. आणि महिला एन्जॉय करतायत. आणि त्याच्यामुळे काय झालं की प्रचंड संख्येने महिलांना आम्ही आपला भारत देश दाखवतोय, जग दाखवतोय. आणि त्याचबरोबर ऑर्गनायझेशनसाठी स्केलेबिलिटी आम्ही आणली. आणि त्याच्यामुळे ऑर्गनायझेशनमध्ये ही जी एक मूवमेंट आहे, ही मी मूवमेंटच म्हणते. कारण ते असं होतं की जिने कधीही म्हणजे 9वारी साडीशिवाय काही नेसलंच नाही, तिला 5वारी नेसायला लावायची. 5वारीवालीला पंजाबी ड्रेस घालायला लावायचा. पंजाबी ड्रेसवालीला आपण वेस्टर्न म्हणजे स्कर्ट घालायला लावायचा. स्कर्टवालीला बेल बॉटम घालायला लावायचा. जीन्स घालायला लावायची. आणि लिटरली वी यूज टू हॅव दीज डेज की आज जीन्स आणि टी शर्ट हाच ड्रेस असणार आहे. आज तुम्ही फक्त स्कर्ट आणि टॉप्स असाच करायचा. आणि आत्ता खूप आपण मोकळे झालोय. पण ज्यावेळी मी 16-17 वर्षांपूर्वी ही टूर जेव्हा लॉन्च केली त्यावेळी एवढं खुलं नव्हतं. म्हणजे महिला घाबरायच्या वेगळ्या तऱ्हेचे कपडे घालायला, वेगळं हे. सो ते इतकं आभाळ मोकळं झालं ना असं छान तऱ्हेने की एक समाधान मिळालं की आपण नुसत्या टूर्स नाही करत आहोत, तर आपण एक मोकळीक देतोय, एक मोकळं आकाश निर्माण करतोय आणि अनुभव देतोय. आज त्याच महिला पहिल्यांदा ज्या टूरवर आल्या होत्या त्या बावचळत होत्या. पहिल्यांदा विमान प्रवास होता, पहिला परदेश प्रवास होता, घाबरलेल्या होत्या. म्हणजे लिटरली महिला रडायच्या की हो आमचा नवरा आणि मुलगा तिथे एकटाच आहे, ते जेवण जेवले असतील का, हे लिटरली मी अनेक टूर्सना काउन्सिलिंग केलंय की हे बघ त्यांनी तुला पाठवलंय, नाऊ यू हॅव टू एन्जॉय. कारण त्यांना पण वाटतंय की तू कधीतरी त्या किचनमधनं बाहेर यावं. आज आपण खूप चांगल्या तऱ्हेने एन्जॉय करतोय, पण 17-15 वर्षांपूर्वी ही परिस्थिती नव्हती आणि अजूनही काही घरांमध्ये नाहीये. आणि त्यावेळी मग मी एकटी जाऊ शकते याने जो कॉन्फिडन्स येतो, तो कॉन्फिडन्स त्या प्रत्येक महिलेमध्ये भरला गेला. आणि आज ती संपूर्ण जग फिरते. आज तिला काहीच वाटत नाहीये असं जायला. म्हणजे काही महिला तर वर्षातनं 3-3, 4-4 टूर्स करतात. कारण त्यांना ते हवं असतं. ते एक फ्रीडम जे आहे, ते एक जे स्वातंत्र्य आहे ते हवं असतं. आणि आम्ही एक पाळलं की कधीही विमेन स्पेशल ही चीप होऊ दिली नाही. त्याची एक डिसेन्सी आहे. त्याचं जे एक लिमिटमध्ये राहून अनलिमिटेड फन हा एक आम्ही बोलत असतो, ते आम्ही केलं. आणि आता ही टूर म्हणजे त्या महिलेचं माहेरघर झालंय. आणि विश्वास हा महत्त्वाचा भाग आहे की तो विश्वास त्यांनी एवढा टाकणं आमच्यावर आणि त्याचं आम्ही जबाबदारीने पालन करणं, ही गोष्ट तिथे घडते. मग आता त्यांची हे यायला लागली की तुम्ही मुलांना अलाव करत नाहीत, आम्हाला मुलांना घेऊन जायचं आहे टूरवर. मग आम्ही मॉम आणि मी हे त्याची एक एनहान्समेंट केली की मॉम अँड मी. म्हणजे त्याच्यात बऱ्याचदा नवऱ्यांना जायचं नसतं, त्यांना यायला जमत नाही, काहींना आवडत नाही, काही सिंगल मॉम्स असतात, काही हे असतं. मग त्यांना आम्ही सांगतो की ओके चला तुम्ही आणि मुलं चला. इथे 15 वर्षांपर्यंतची मुलं आणि मुली, म्हणजे मुलगाला अदरवाईज विमेन स्पेशलमध्ये एंट्री नाही आहे, तर ते आता येतात. सो असं वेगवेगळं म्हणूनच की प्रत्येक कुटुंबासाठी आणि कुटुंबातल्या प्रत्येकासाठी. आणि ॲज अ बिझनेस पर्सन किंवा एक स्ट्रॅटेजी म्हणून
आपल्याला हेच तर शोधायचं असतं समाजामधलं, नाही, की पण माझी तू गरज संकल्पना कुठे आहे. पण तू संकल्पना करतेस, पण त्याला रिस्पॉन्स पण येतो ना चांगला. ते महत्वाचं नाही का? लकी. हो. म्हणजे वी आर रिअली ब्लेस्ड की ॲक्च्युली म्हणजे आता आजी आजोबांच्या एक तर मी मगाशी सांगितलं, पण ॲक्च्युली सिनियर सिटीझनच्या टूर्स आर व्हेरी पॉप्युलर आणि ते इतक्या पॉप्युलर आहे. त्याची संकल्पना कुठे सुचली माहिती आहे? लगे रहो मुन्ना भाई हा सिनेमा मी बघत होते आणि त्यावेळी ते तू जर आठवत असेल सीन, तर त्यावेळी त्या सिनियर्समधलं एक लग्न ते गोव्याला करतात आणि गोव्याला ते जाऊन जी मजा करतात, तिथे थिएटरमध्ये बसल्या बसल्या मला जाणवलं सिनियर्सची अशी टूर असायला हवी आणि फक्त सिनियर्सना न्यायचं. कारण आज काय आहे, सिनियर्स बऱ्याच ठिकाणी हे आमच्यासारखे एम्प्टी नेस्टर्समध्ये राहणारे आहेत. मुलं बाहेर आहेत किंवा बाहेर नसली, इथे असली तरी आजकाल वेगळी राहत आहेत. आमची मुलंसुद्धा लग्न झाल्यानंतर इथे वेगळी राहत आहेत आणि तोच प्रकार आहे की आज ही एक आधुनिक आपली विचारधारा आहे की सगळ्यांनी वेगवेगळं राहूया, सगळ्यांनी लाईफ एन्जॉय करूया आणि जास्त चांगल्या तऱ्हेने राहूया. ते आम्ही पण पाळतोय. मग अशा आजी आजोबांना टूरवर नेणं हे आपलं काम आहे. असं करून मी म्हटलं ही टूर पण अशी मजेची असली पाहिजे. आणि मग त्याच ह्याच्यात आपले दिलीप प्रभावळकर जी गांधीजींच्या वेशात होते, त्यांना मी फोन केला आणि तो फोनसुद्धा मी थिएटरमधनं बाहेर पडल्यानंतर गाडीत बसून त्यांना केला की मला आत्ता एक कल्पना सुचते की अशा तऱ्हेची फक्त सिनियर्सची टूर करायची आणि तुमच्या सिनेमामुळे मला सुचली आहे, तुम्ही याल का? तुम्हाला ब्रँड अँबॅसिडर म्हणून मी हे करते. ते म्हणाले, अहो मी खूपच इंट्रोवर्ट माणूस आहे आणि मी काय करू तिथे येऊन? म्हटलं काही नाही. मला असं वाटतंय की तुमच्यामुळे मलाही म्हणजे तुमच्या सिनेमामुळे मलाही हे सुचली आणि तिथे तुमच्यापेक्षा वेगळा कोणी असूच शकत नाही. ते हो म्हणाले. टूर अनाऊन्स केली. दिलीप प्रभावळकर येत आहेत हेही अनाऊन्स केलं आणि त्या पहिल्या टूरला आम्ही पूर्ण विमान घेऊन मलेशियाला गेलो. 235 लोक आणि त्याच्यानंतर मग आम्ही श्रीलंकेला गेलो, मॉरिशसला गेलो, रशियाला गेलो, असं सगळ्या ठिकाणी गेलो आणि म्हणजे इतकं सक्सेसफुल व्हेंचर झालं की एकाने मला सांगितलं, म्हणजे कसं रिलेशन बिल्डिंग आहे, तर एकाने सांगितलं की वीणा अगं आम्ही जेव्हा टूरवर येतो ना तेव्हा ती फक्त टूर नसते. तर टूरवर जायच्या आधीचे 2 महिने आम्हाला जायचंय म्हणून आम्हाला एक मनात एक उभारी असते आणि आल्यानंतर त्या टूरच्या आठवणी काढण्यात आमचे 2 महिने जातात. त्याच्यामुळे एक टूर ही आमचे 4 महिने मस्त घालवते. आता किती सुंदर, म्हणजे काय वाटतंय. खूपच छान. म्हणजे एकाने मला त्याच मलेशियाच्या टूरमध्ये सांगितलं, पहिल्या मलेशियाच्या टूरमध्ये सांगितलं, वीणा आमचे पाय दुखत होते, कंबर दुखत होती, आम्हाला जाणवलं पण नाही, या 8 दिवसात आम्ही विसरून गेलो. आणि मग मी त्यांना त्यावेळी सांगितलेलं वाक्य मला अजून आठवतं, हे बघा, मेडिसिनवर पैसे घालवण्यापेक्षा असे स्वतःच्या आनंदावर घालवा, दॅट इज द बेस्ट मेडिसिन. आणि मग आता काय होतंय की आता आमच्याकडे गिफ्ट कार्ड्स आहेत. तर अमेरिकेतनं बऱ्याचदा ही गिफ्ट कार्ड परचेस केली जातात आणि आईवडिलांना दिली जातात. ती एवढ्याचसाठी की आपल्या प्रत्येकाच्या मनात आपण आईवडिलांना वेळ देऊ शकत नाही ह्याची एक गिल्ट आहे आणि ती गिल्ट कशी दूर करायची ह्याचं काम आम्हाला करायला पाहिजे. एक पर्यटनाच्या माध्यमातून अनेक गोष्टी असतात, अनेक आपल्या प्राथमिक गरजा असतात, पण पर्यटनाची गरज आता प्राथमिक गरजेनंतर ही पहिली गरज आहे असं मी म्हणेन. आणि त्याच्यामुळे ही गिफ्ट कार्ड घेऊन वीणावलबरोबर टूरवर जा, अशा तऱ्हेने आता ती एक नवीन हे म्हणजे लोक 4-4, 5-5 लाखाची गिफ्ट कार्ड घेऊन आपल्या आईवडिलांना देतात. म्हणजे आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं की म्हणजे एवढ्या चांगल्या तऱ्हेने आपण एक क्रेडिबिलिटी आपल्या मार्केटमध्ये निर्माण केली आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे की त्या पर्यटकाला पुन्हा पुन्हा यायला लावणं तुमच्या चांगल्या परफॉर्मन्सने, हे आपलं काम आहे आणि तसा बिझनेस वाढायला पाहिजे. म्हणजे आमच्याकडे कोल्ड कॉलिंगला बंदी आहे. आमच्याकडे असं आहे, लोकांच्या मागे लागायचं नाही. जोपर्यंत त्या पर्यटकाला वाटत नाही की बुकिंग करायचं आणि मला आनंद मिळेल, म्हटलं त्यांनी बुकिंग केल्यानंतर घरी गेल्यावर त्यांच्या मनात कोणतीही अशी एक शंका नाही असली पाहिजे की मी हे केलं, हे बरोबर केलं की चूक केलं. तर आपल्याला तिथे तो खरा आनंद आहे, ते आपलं यश आहे की त्याला प्रत्येक क्षणी वाटलं पाहिजे की आय एम डुईंग समथिंग ग्रेट आणि ह्याचं मला खूपच चांगलं मिळणार आहे. आणि म्हणून सुद्धा आमच्याकडे टूर मॅनेजर्स हे फार महत्त्वाचे आहेत की शेवटी सगळं जे प्रॉडक्ट आहे ते तिथे डिलिव्हर होतं. आम्ही इथे पोपटपंची खूप करू की काय आहे काय नाही, पण ॲक्च्युअल तिथे कस लागतो. आणि त्याच्यामुळे आज आमच्याकडे जवळजवळ 400 टूर मॅनेजर्सची आमची टीम आहे आणि ही 400 टूर मॅनेजर्सची टीम म्हणजे असं होऊ शकत नाही ना की चला आता तुम्ही जा टूर घ्या, असं नाही.
त्यांना त्या मोल्डमध्ये एकत्र हे करा. आम्ही फ्रीलान्सर्स घेत नाही. आम्ही आमच्याच मुशीत तयार झालेले आमचे टूर मॅनेजर्स असतात ट्रेनिंग असतं आणि त्यांचं प्रचंड ट्रेनिंग असतं. म्हणजे आत्तासुद्धा सकाळी येताना एव्हरी 3rd थर्सडे हा आमचा टूर मॅनेजर्स बरोबर असतो. सकाळी 10 ते 12, 10 ते 11:30 असं एक 1.5 ते 2 तासाची मीटिंग असते. आणि तिथे ते जास्त बोलतात आणि आम्ही कमी बोलतो आणि त्यांचे म्हणजे एन्हान्स करत राहतो आमचं नॉलेज, आमचं हे. नव्याने गोष्टी आम्हाला कळतात, नवीन ट्रेंड्स कळतात, नवीन मागण्या कळतात आणि त्याच्यामुळे टूर मॅनेजर्सवर हे सततचं ट्रेनिंग, मग त्याच्यात 1 to 1 असतं, त्याच्यात फील्ड ट्रेनिंग असतं, त्याच्यात स्टडी टूर्स असतात, त्याच्यात कसं बोलायचं, काय बोलायचं, ह्याचं सगळं हे असतं. आणि हे सगळं मनापासून झालं पाहिजे याच्यासाठी खूप आमचा वेळ जातो. कारण कसं आहे ना, आम्ही विणावळ झाल्यानंतर बघितलं की पर्यटकांनी आम्हाला उभं केलं आहे. विणावळ झालं त्यावेळी ते 0 होतं आणि आज जर आम्ही 1,20,000 प्रवासी करत असू तर हे सगळं श्रेय हे पर्यटकांचं आहे. त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला आहे आणि त्यांनी ज्यावेळी हा विश्वास टाकला आहे त्याला पात्र ठरणं आणि कुठेही त्याला तडा जाऊ न देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं ती एक जाणीव जी आहे, जी कृतज्ञता आहे, ही सतत मनात वास करत असली पाहिजे. आणि त्याच्यामुळे ट्रेनिंग हा आमचा खूप महत्त्वाचा पार्ट आहे आणि माझं जास्तीत जास्त लक्ष आता या ट्रेनिंगकडे आहे. ट्रेनिंग्ज आहे, मीटिंग आहे. कारण माणसाने माणसाला माणुसकीने वागवणं हा आमचा ॲक्च्युली आमच्या ह्याचा गाभा आहे. कारण जर तुम्हाला त्या तऱ्हेने तुमचा टोन ऑफ व्हॉईस नाही नीट करता आला, तुमचं बॉडी लँग्वेज नीट ठेवता आली नाही, तर त्याचे खूप वाईट रिस्पॉन्सेस असतात आणि ते झालंच नाही पाहिजे. कारण शेवटी आमचे जे गेस्ट आहेत हे 1,20,000 पर्यटक आपण जे म्हणतोय, हे सगळे मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय किंवा लो ह्याच्यातले असे सगळे पर्यटक आहेत, ज्यांच्याकडे त्यांनी स्वकष्टाने कमावलेल्या पैशातनं केलेल्या सेव्हिंगमधनं ते टूरला आलेले आहेत. त्यावेळी आपलं कर्तव्य आहे की त्यांनी दिलेल्या पैशाचा पूर्ण मोबदला हा त्यांना आपण दिला पाहिजे, आपल्याला देता आला पाहिजे. आणि त्याच्यासाठी ते छोटे छोटे क्षण जे असतात टूरवरचे, हे टूरवरचे क्षण सोनेरी क्षण करणं हे आपलं काम आहे. आणि ते असंच होत नाही. ती सगळी जडणघडण ही करावी लागते आणि त्याच्यासाठी खूप वेळ लागतो, खूप टाईम जावा लागतो, खूप कष्ट घ्यावे लागतात आणि ते कष्ट आम्हाला घ्यावे लागतात. कारण कुठूनही म्हणजे बाहेरून कितीही आमच्यावर चॅलेंजेस येऊ दे, पण आपल्याकडनं चूक होऊ द्यायची नाही ह्याच्यावर आमचा भर आहे की आपल्याकडनं चूक होऊ देऊया नको. आपण आता 1,000 माणसं जर ह्या सगळ्या 1,00,000 लोकांना जर केटर करतोय आम्ही, तर त्याच्यात ह्युमन मिस्टेक होऊ शकते. कुणीही परफेक्ट नाही आहे. पण ती मिस्टेक झाल्यानंतर किती फास्ट आणि किती चांगल्या तऱ्हेने आपण त्याच्यावर तोडगा काढतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिथे सगळं यश अवलंबून असतं कुठच्याही संस्थेचं. आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्या ह्या सगळ्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा एक काऊ प्रिन्सिपल वापरतो. कारण आम्ही सतत त्या चॅलेंजेसमध्ये असतो. म्हणजे दिवसाला घरून येताना आम्ही म्हणतो आज 25 चॅलेंजेस येतील, 15 आली की आम्ही खुश असतो, चला 10 कमी आली, असं अशी एक मानसिकता आहे. पण एखादा प्रॉब्लेम झाला तर तो सोडवण्यासाठी आम्ही काऊ प्रिन्सिपल वापरतो. आणि ते असं आहे की इफ द काऊ फॉल्स इन टू द डिच, देन फर्स्ट टेक द काऊ आउट ऑफ द डिच, नाही तर मरेल ती. त्याच्यामुळे पहिल्यांदा प्रॉब्लेम सोडवा. देन सी व्हाय काऊ वेंट इन टू द डिच, म्हणजे का गेली बाबा ती, त्याचं कारण काय होतं ते बघा. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही प्रिकॉशनरी मेजर्स घ्या. म्हणजे का झालं, नाही तर पहिल्यांदा काय होतं की काही घडलं की कुणी केलं, काय केलं, तू असं का केलं, तसं का केलं, ह्याच्यात वेळ जातो. तिला आधी बाहेर काढा, प्रॉब्लेम आधी सोडवा. कारण गेस्ट आपला जो टूरवर आहे आणि तिथे जर प्रॉब्लेम झाला आहे तर त्याने प्रत्येक मिनिटासाठी पैसे भरलेले आहेत. जेवढा तुम्ही कमी वेळात तो प्रॉब्लेम सोडवाल तेवढं जास्त चांगल्या तऱ्हेने गेस्टला आपण त्याच्या पैशाचा मोबदला देऊ. ही एक प्राथमिक मांडणी आहे. आणि त्याच्यानंतर थर्ड हे आहे प्रॉब्लेम सॉल्विंगचा, तो म्हणजे वन्स यू नो वाय द काऊ वेंट इन टू द डिच, सी दॅट इन फ्युचर दॅट काऊ ऑर नो अदर काऊ कॅन गो इन टू दॅट डिच अगेन. सो प्रॉब्लेम्स नव्याने येत राहतील पण सेम प्रॉब्लेम पुन्हा येऊ देऊ नका. अशा तऱ्हेची अनेक ट्रेनिंग्ज आम्ही करतो.
आणि अनेक प्रिन्सिपल्स आम्ही वापरतो. पण प्रिन्सिपल्समध्ये पण आम्ही केलंय, कारण आज इन्फॉर्मेशनचं एज आहे आणि ओव्हरडोस आहे आपल्याला सगळ्यांना. नक्की मी काय वापरू बिझनेसमध्ये? आणि गेले 10 वर्षांपूर्वी आम्ही जेव्हा आमचं कॉर्पोरेट ऑफिस बनवलं, त्यावेळी आमच्याकडे अशा वॉल्स होत्या बऱ्याच मोठमोठ्या. मग आम्ही म्हटलं ह्या जार्गनमधनं बाहेर पडायला पाहिजे. मग आम्ही त्याच्यात अनेक गोष्टी अशा आणल्या की ज्या आपण वापरू, आणि आज 10 वर्ष झाली पण त्या सगळ्या गोष्टी आम्ही वापरतो आणि त्या आम्ही भिंतीवर अतिशय चांगल्या आर्टिस्टिक वेने आम्ही त्या तिथे लावलेल्या आहेत. आणि त्याच्यात असंच आहे की रुडयार्ड किपलिंगची एक हे होती, ती आम्ही प्रोजेक्टसाठी वापरतो की त्याचे 5 प्रश्न आहेत, वाय, वेन, व्हॉट, वेअर, हू आणि वाय. तर ते प्रश्न कुठचाही प्रोजेक्ट करताना विचारायचे. सो ती कविता ही आम्हाला प्रोजेक्ट मॅनेजमेंटसाठी उपयोगी येते. 6 थिंकिंग हॅट्स ही एडवर्ड डी बोनोची फिलॉसॉफी आहे की कोणताही जर डिसिजन घ्यायचा असेल तर तुम्ही एवढ्या 6 अँगल्सनी तो बघायला हवा. आणि त्याने त्याच्या कॅपचं उदाहरण वापरलं आहे की काळी कॅप म्हणजे क्रिटिकॅलिटी त्याच्यातली दाखवते, व्हाईट म्हणजे तुम्हाला स्टॅटिस्टिक्सचं हे दाखवते, येलो कॅप म्हणजे ऑप्टिमिझम दाखवते. सो असं सगळ्या तऱ्हेने विचार करून निर्णय घ्या. आणि त्याच्यासाठी सो अशा अनेक गोष्टी आम्ही केल्या आहेत की त्या जार्गनमधनं बाहेर आलो, तो जो भडीमार आहे त्याच्यातनं बाहेर आलो आणि आपल्याला कुठच्या गोष्टीसाठी काय करायचं आहे ते केलं. आणि त्याच्यामुळे ट्रेनिंग आम्हाला खूप सोपं गेलं. कारण ज्यावेळी तुम्ही एवढ्या टूर्स एकावेळी करता त्यावेळी ऑर्गनायझेशन हलते, पण जेव्हा तुमची मानसिक घडी नीट असते त्यावेळी तुम्ही अगदी चांगल्या तऱ्हेने त्याला तोंड देऊ शकता. सो बिझनेस म्हणून तो गोल सतत वाढतच राहिला पाहिजे. म्हणजे 1 लाखाचे 2 लाख झाले पाहिजेत, पण ते 2 लाख तेवढ्याच चांगल्या तऱ्हेने त्याच पर्सनल अटेन्शनने तुम्हाला करता येतील का? त्यासाठी तुम्हाला ही सगळी जी 1000 लोकं आहेत त्यांना एका चांगल्या मोल्डमध्ये सतत क्रिएट करावं लागतं. आणि ते काम सध्या चालू आहे आणि त्यामुळे आम्ही एवढ्या चांगल्या तऱ्हेने ते करू शकतो. नाही खरंय, पण कारण 1 लाख लोकांना न्यायचं आणि ॲट वन पॉइंट एवढ्या तुमच्या टूर्स चालू असतात, त्यामुळे फार कठीण काम आहे. आणि मला समजलं की त्याच्या मागे केवढं काम आहे. कारण प्रत्येकाला ते असं खूप छान आणि समाधानी वाटलं पाहिजे ना त्या टूर नंतर. पण मला अगदी असं बरोबर. वाटतं की तुम्ही फार खायला घालता. म्हणजे मी असं बऱ्याच लोकांकडनं ऐकलं की आम्ही ना टूर बरोबर गेलं की खाऊन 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 एवढं वजन वाढतं आमचं. म्हणजे काही अशा गोष्टी असतील ना की हे झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे. त्याच्यामध्ये मला वाटतं खायला घालणं हे तुमचं फार महत्वाचं असणार. कारण आणि तिथूनच असायलाच माणूस हवं आणि मला असायलाच हवं. वाटतं. पोट भरलेलं तर हो. माणूस आनंदी राहील ना. म्हणजे महत्वाचं आहे की एक आम्ही असंच ट्रेनिंगचाच हा भाग आहे की पर्यटकांची झोप आणि त्यांचं पोट ह्या 2 गोष्टी जर सांभाळल्या तर खूप चांगल्या तऱ्हेने टूर होऊ शकते. बरं. त्याच्यामुळे आमचे सतत प्रयत्न असतात की जेवण हे चांगलं देणं, चांगल्या तऱ्हेने पर्यटकांनी ते एन्जॉय करणं, हे सगळं बघणं हे महत्त्वाचं आहे. आता त्याच्यात आम्ही लोकल फ्लेवर पण आणलेले आहेत. पण काय होतं ना, आपल्या भारतीय भोजनाचा एवढा हे होतो. म्हणजे आम्ही एका वेळी गेल्या वर्षी असं ठरवलं होतं की आपण आता कारण भारतात सुद्धा आता वर्ल्ड क्युझिन खूप चांगल्या तऱ्हेने उपलब्ध झालं. त्यामुळे टेस्ट डेव्हलप झाली आणि टेस्ट डेव्हलप झाल्यानंतर आपण ते द्यायला पाहिजे. पण अजूनही आपल्याकडे मिळणारं वर्ल्ड क्युझिन आणि चायनामध्ये मिळणारं चायनीज आणि जपानमध्ये मिळणारं जापनीज ह्याच्यात खूप फरक आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही तो प्रयत्न केला की सकाळचं जेवण लोकल करायचं आणि संध्याकाळचं जेवण इंडियन करायचं. पण नाही, तो म्हणजे आमच्यावर तसा उलटला तो प्रकार. ते माउंट इटलीसला जाऊन पण लोक पावभाजीच खातात. पावभाजी खातात आणि त्याचं प्रचंड मोठं ॲप्रिसिएशन येतं. सो तो एक संस्कार आहे. पण आता पूर्वी इतकं नाही, पण आता एक तरी लोकल जेवण द्या 2-3 दिवसांनी असं एक हे येते. आणि आम्ही रोज नाही पण मधून असं ते देतो. कारण शेवटी काय आहे ना की प्रत्येकाला तिथली संस्कृती, तिथलं भोजन, तिथलं हे कळलंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे फूडवर तसं बरंच संशोधन सुरू असतं. आम्हाला लिमिटेशन्स पण खूप असतात. कारण आपल्या पर्यटकाला भारतीय पण द्यायचं आहे आपल्याला आणि वर्ल्ड क्युझिन पण द्यायचं आहे किंवा तिथलं लोकल पण द्यायचं आहे. सो तो आम्ही आता हे करतोय, म्हणजे दरवर्षी त्याच्यात सुधारणा करतोय. आणि जसं म्हटलं तसं की आधी लोक सगळे सांगायचे अरे रोज भारतीय नको, आम्हाला लोकल पण पाहिजे. मग आम्ही एकदम ड्रास्टिकली रोज 1 लोकल आणि 1 भारतीय केलं. तो आमचा डिसिजन चुकीचा होता की पटकन एवढा भडीमार करता कामा नये. आपण थोडं हळूहळू जाऊया. जसं आपण मगाशी म्हटलं की डेस्टिनेशन सुद्धा आधी भारत, त्याच्यानंतर साऊथ ईस्ट एशिया, तसंच जेवणाचं सुद्धा करायला हवं. मग आपण म्हणतो ना की आपण अनुभवानी शहाणे होतो,
तसं होऊन मग आम्ही ओके 2-3 दिवसांनी एकदा एक लोकल द्यायचा प्रयत्न करूया, फास्ट फूड कधीतरी देऊया आणि रोज अगदी दाल भात नाही, पण दाल भात हे आपला संस्कार आहे. मग तो इंडियाचा कोणत्याही भागातनं आलेला पर्यटक असो, म्हणजे तो दिल्लीचा असो, लखनौचा असो किंवा अमेरिकेतनं आलेला. म्हणजे मला एकदा आठवतंय, मी युंगफ्रावरनं खाली आले. आमच्या 5-6 बसेस तिथे उभ्या होत्या आणि एकाना कोणाला तरी कळलं की मी पण आहे एका बसमध्ये. ते आले, अमेरिकेतनं आलेले लोक होते आणि ते मला म्हणाले, "ये क्या है? हमें कल आपने लोकल फूड दिया. यहाँ इंडियन खाना रोज मिलेगा, इसके लिए हमने जॉइन किया." म्हणजे हा एक वेगळा प्रकार मला त्यावेळी दिसला, की अमेरिकेत राहणाऱ्या माणसाच्या गरजा वेगळ्या आहेत. तो भारतीयांच्या टूरमध्ये जॉईन होतो, जरी तो नॉन रेसिडेंट इंडियन असला तरी, आणि त्याची पहिली गरज ही भारतीय भोजन आहे. म्हणजे जो हे आम्ही इथे लावतो, की नाही एक तरी लोकल असायला हवं, तो त्याला नकोय. तो म्हणतोय माझी गरज वेगळी आहे. आणि जसं आपण म्हणतो, की घरातल्या वेगवेगळ्या गरजा आहेत, तशा आता देशादेशांमधनं येणाऱ्या लोकांच्या गरजा ह्या सुद्धा वेगळ्या आहेत. आणि त्याप्रमाणे म्हणजे ज्यावेळी आम्हाला जाणवलं, की साऊथ इंडियातनं खूप जास्त पर्यटक यायला लागलेत आपल्याबरोबर, त्यावेळी आम्ही दही भात ही गोष्ट, दही भात आणि दाल ही गोष्ट सगळ्या टूरमध्ये, जगभरच्या सगळ्या टूरमध्ये सगळ्यांना त्यांना शिकवली, तिथल्या शेफना शिकवली, सगळ्यांना शिकवली. म्हणजे कधीतरी दही असायचं, कधीतरी नसायचं. आता आम्ही म्हणतोय नाही, प्रत्येक दिवशी दही असलंच पाहिजे, कारण एवढी मंडळी. सो ह्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे नुसत्या भारतातले नाही, तर आता भारताच्या बाहेरचे लोक येतात. म्हणजे आता परवा आम्ही व्हिडिओज पाहिले, तर आमच्या हिमाचलच्या टूरला हे जॅपनीज लोक तिथे त्या टूरला होते. हिमाचलच्या टूरवर आपल्या लोकांबरोबर ते जॅपनीज लोक हिमाचलची टूर करत होते. आणि ज्यावेळी मला व्हिडिओ आले त्यांचे ॲप्रिसिएशन आणि ह्याचे, तर मी म्हटलं अरे बापरे, हे तर मलाही माहीत नव्हतं, की आता कारण परदेशातनं अगदी कोलंबियावरनं वगैरे लोक येतात, जे इंडिया बघायला आपल्याबरोबर हे करतात. पण आपल्या ग्रुप टूरवर परदेशी पर्यटक, म्हणजे आपले भारतीय नाही, परदेशी कम्प्लीट फॉरेनर्स हे येण्याचं प्रमाण तसं कमी आहे. पण म्हटलं आता ते आले तरी राजस्थानच्या टूरला जातात किंवा केरळच्या टूरला जातात, पण ते हिमाचलच्या टूरला हे मी पहिल्यांदा बघितलं. आणि मला इतकं बरं वाटलं, की आज आपण फक्त आपल्या महाराष्ट्रातल्या नाही, फक्त आपल्या देशातल्या नाही, तर आपण जगभरातल्या टुरिस्टना आपण आता केटर करतोय. आणि मग जेव्हा हे घडतं, त्यावेळी पुन्हा तुमचा तो हे सुरू होतं, अभ्यास सुरू होतो, की आता जर हे नवीन काय, आता ह्यांच्यासाठी काय करायचं. साऊथ इंडियनसाठी दही भात केला, फॉरेनर झाले तर त्यांच्यासाठी काय करायचं. एकदा एका पारसी गृहस्थाने मला सांगितलं होतं, त्यांना रोज नॉनव्हेज खायची सवय, आणि त्यांनी मला तिथून फोन केला दार्जिलिंगवरनं, आणि ते म्हणाले, ये क्या है आज खाने में नो नॉनव्हेज, करेला का सब्जी, ये क्या सब्जी है खाने के लिए. तर ह्या आता म्हणजे प्रत्येकाची बघण्याचं आणि त्याचा आचारविचारांची आपल्याला कशी जाणीव ठेवायला पाहिजे आणि त्याप्रमाणे कसं करायला पाहिजे. त्याच्यामुळे आता फक्त भारतीय नाही, तर आता वैश्विक असं आमचं हे कुटुंब तयार होतं आहे आणि खूप मजा येते. कारण दर दिवशी तुम्हाला काहीतरी चॅलेंजेस असतात. यू आर म्हणजे सकाळी उठल्यानंतर सुद्धा तुम्हाला असं वाटतं, की अरे चला आज काहीतरी छान करूया, आज काहीतरी नवीन अभ्यास करूया, आता काहीतरी नवीन करूया. आणि दॅट कीप्स यू गोईंग असं हे आहे. आणि त्याच्यामुळे लाईफ इज रिअली ब्युटिफुल. मला एक सांग, की आता आपल्याला एवढ्या प्रकारची म्हणजे ऑनलाईन बुकिंग्स असतात. नवीन तरुण लोक तर काय आपापलं ऑनलाईन जातात, बुकिंग करतात, हॉटेल्स चूज करतात. तर मग अशा वेळेला जे तू म्हणालीस, की साधारण वयस्कर लोक की किंवा ज्यांना असं वाटतं नाही हे आता एकदा वीणा वर्ल्डकडे सगळं सोपवलं की झालं, तर मग का त्यांनी वीणा वर्ल्डकडे जावं आणि ऑनलाईन बुकिंग करून आपलं कस्टमाइज का करू नये? म्हणजे का ग्रुप टूर्स का कराव्यात? करायचं ना, म्हणजे मी तर म्हणेन ज्याला जसं आवडतं तसं त्याने करावं. कारण कुठेही, म्हणून मी म्हटलं तसं, की आम्ही सेल्सला पण सांगतो, कुणालाही तुम्ही फोर्स करू नका. लेट देम टेक द डिसिजन. आणि तो खूप महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला जर तुमचा ब्रँड किंवा तुमची कंपनी जर पुढे न्यायची असेल, तर तुमचा जो प्रॉस्पेक्ट आहे तो मनापासून तुमच्याबरोबर असला पाहिजे. नाही, माझा प्रश्न असा आहे, की ग्रुप बरोबर जाण्याची तिथेच टेंडन्सी येते आहे मी. का तरुण मुलांची? तिथेच येते मी. हं. आता आमच्याकडे हनीमून टूर्स आहेत. आता हनीमून टूर्स म्हणजे हे न्यूली मॅरिड कपलच्या टूर्स आहेत. आणि त्याचं कारण असं आहे, की हे कदाचित त्यांचं स्वतःचा विचार नसतो, पण दोन्हीकडच्या आईवडिलांचा विचार असतो. ते म्हणतायत, हे बघा दोघंही
त्यांना तर ती मुलं लहानच असतात त्यांच्यासाठी. कितीही वर्षी लग्न केलं तरी आपल्याला आपली मुलं लहान वाटतात. तसं तुम्ही एकटे जाऊ नका, तुम्ही वीणावळबरोबर जा, म्हणजे आम्ही निश्चिंत. आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा हे हनीमूनर्स आपल्याबरोबर येतात. किंवा बऱ्याचदा असं असतं की मला नाही ना ते टेन्शन घ्यायचं आहे, गाडी कधी येणार, ड्रायव्हरशी कॉन्टॅक्ट करत बसा, ते हे करा, मला नाही ते करायचं आहे, मला माझ्यावर जाऊ दे. आणि मग त्यांना काय होतं की एकेका टूरमध्ये 30-30, 35-35 कपल्स असतात कधी कधी. आता ही जी कपल्स असतात त्यांना समवयीन त्यांचे भेटतात, तेव्हा त्या टूरला आणखी मजा येते, गेम्सना मजा येते. म्हणजे मी सांगते ना, हनीमूनची संकल्पना ही माझ्या हनीमूनवरनंच सुचली. मी आणि सुधीर गेलो होतो, 2 दिवसांनी आम्ही कंटाळलो, कारण म्हणजे आपण एकमेकांशी किती बोलत बसायचं असं. म्हणजे मग म्हटलं या टूर्स असायला हव्यात. आणि मग तिथून ते ॲक्च्युली सुरू झालं आणि ते केलं. आणि आजपर्यंत त्या टूर्स सुरू आहेत. आजपर्यंत फॅमिलीजच्या टूर्स जास्त आहेत. आत्ता आम्ही हा जो एक सेगमेंट आहे, ज्यांना स्वतःला लाईफ एन्जॉय करायचं आहे, स्वतः जायचं आहे, आणि आता ते सुद्धा इतकंच इझी झालं आहे स्वतः जाणं. आणि मग त्यांना ते त्यांचं माइंडच ॲडव्हेंचरस असतं. आणि मग त्यांच्याकडे आम्ही जातच नाही. आम्ही म्हणतो नो, तुम्ही थोडेसे सिनियर व्हा, फॅमिलीला करा आणि मग आमच्याकडे या. वी आर हॅपी विथ दॅट. आपल्या भारतामध्ये कोणत्याही बिझनेससाठी मला वाटतं प्रचंड मोठा कॅनव्हास आहे. कोणालाही जर तुम्ही मनापासून कोणताही बिझनेस करायचा म्हटला तर मला असं वाटतं की कोणालाही कमी पडणार नाही एवढं पोटेन्शियल आपल्या बिझनेसमध्ये आहे. ते आपण ओळखायच्या आधी बाकीच्या परदेशी कंपन्यांनी ओळखलं आणि म्हणून ते जास्त इथे येत आहेत. पण आपण ओळखायला पाहिजे की आपल्याला कोणताही बिझनेस तुम्ही घ्या, त्याचं जर तुम्ही स्ट्रॅटेजी, तुमची नैतिक मूल्य, हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित ते हे केलं ना, तर कोणताही बिझनेस तुम्हाला कधीच खाली पडू देणार नाही. ह्याच्यावर माझा खूप भरोसा आहे. आणि आम्ही हे अनुभवलं आहे. 2013ला आम्ही फ्रॉम द स्क्रॅच कंपनी सुरू केली. त्याच्यानंतर आम्ही कोविडमध्ये अडकलो. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा वर गेलो. त्याच्यानंतर आम्ही एअरलाईन बस्ट झाल्या, त्याच्यात आम्ही वेड्यासारखे होरपळलो गेलो. त्याच्यानंतर आत्ता हे पहलगाम आणि हे, म्हणजे गेला आता महिना होईल, बुकिंग वगैरे सगळं हॅम्पर्ड आहे. बट भविष्यावर लक्ष आहे की ते आपलंच आहे आणि भविष्य आपल्याला काबीज करायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला मानसिकता ही आपली खंबीर आणि कणखर ठेवायला पाहिजे. पण मला अजून एक आवडलं की बदलत्या काळाप्रमाणे तुम्ही बदलते ट्रेंड्स पण पिकअप करतायत की ही वेगळी टूर करूया, ती वेगळी टूर करूया. पण हे करताना वेगवेगळ्या देशांमध्ये किंवा भारतात फिरताना तुम्ही त्या विविध ज्या संस्कृती असतात ते, त्याची ओळख आणि त्याच्याबरोबर त्या पर्यटकांना फिरवणं, ते मात्र तुम्ही व्यवस्थित जपलेलं आहे, नाही का? खूप चांगल्या तऱ्हेने. कारण आपल्याला बिकॉज आपण खूप मोठ्या संख्येने पर्यटक प्रत्येक ठिकाणी घेऊन जातो, त्यामुळे लोकल सपोर्ट खूप चांगला आहे. पण काय होतं की हे जेवढं आम्हाला कस्टमाइज्डमध्ये करता येतं तेवढं ग्रुप टूर्समध्ये करता येत नाही. मग ग्रुप टूर्समध्ये एखादा अनुभव कुठेतरी, म्हणजे आता जर आम्ही राजस्थानला गेलो, जोधपूरला गेलो, तर तिथे एका ठिकाणी घेऊन जातो ज्या गावात तुम्हाला अगदी त्या गावाचं सगळ्या तऱ्हेचं संस्कृती आणि सगळं हे दिसतं. तिथे घरात तुम्ही जेवता. किंवा आम्ही कुठेतरी नॉर्थ ईस्टमध्ये जातो, तिथे त्या गावामध्ये त्या घरामध्ये जेवण देतो. ते सगळं आपल्याला समजावून सांगतात की तिथलं राहणीमान कसं आहे, तिथलं काय असं आहे. पण ग्रुप टूरला ह्या गोष्टी खूप नाही करतायत. कारण जसं मी म्हटलं तसं की प्रत्येकाचे इंटरेस्ट हे तुम्हाला जपायचे असतात. कस्टमाइज्डमध्ये मग आम्ही मोकळे सुटतो. जर आम्हाला गेस्ट तसे मिळाले की आम्हाला सगळं नवीन नवीन करायचं आहे, वेगवेगळं करायचं आहे, तर मग आम्ही त्यांना ज्या तऱ्हेने त्यांच्या आयटिनरीज बनवून देतो, तो एक वेगळाच विभाग आहे आणि ते कम्प्लिटली वेगळं आहे. म्हणजे तिथे आमच्याकडे ते युद्ध सुरू असतं. तुम्ही म्हणजे कस्टमाइजवाले, आम्ही म्हणजे ग्रुप टूर्सवाले, असं आमच्या इथे पण चाललेलं असतं. पण दोन्ही मानसिकताच कम्प्लीट वेगळ्या आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला करता येतं. आणि तिथे हे जे आहे की मला जाऊन तिथे 4 दिवस त्या घरात राहायचं आहे किंवा मला त्या लोकांबरोबरच हे करायचं आहे, मला तिथे असे वेगवेगळे इंटरेस्ट आम्ही कस्टमाइज्डमध्ये किंवा इनबाउंडमध्ये जास्त चांगल्या तऱ्हेने क्युरेट करू शकतो दॅन इन ग्रुप टूर्स. मला आता एक शेवटचा असा प्रश्न विचारायचा आहे की आता ह्या मराठी पॉडकास्ट म्हणून विचारते की मराठी जे लोक आहेत, म्हणजे जे तुमच्यावर पर्यटन करतात आणि जे मराठी नाही आहेत, काय फरक आहे? ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर फरक असा नाही आहे. कारण शेवटी आपण सगळे भारतीय आहोत किंवा वैश्विक जी एक ग्लोबल हे झालेली आहे ती तसे आपण आहोत. त्याच्यामुळे माणसांच्या गरजा
आवडीनिवडी हे जवळजवळ सगळीकडे सारखंच आहे. आणि हे सगळं करताना मी सुद्धा काय करते की मी आणि सुधीर आम्ही बऱ्याचदा बाहेरच्या ट्रॅव्हल कंपन्यांबरोबर बाहेरच्या टूर्स करतो आणि ॲक्च्युली बघतो की कशा तऱ्हेने लोकांना ते सांभाळतात. मग आम्हाला काही त्याच्यात प्लसेस दिसतात, काही मायनसेस दिसतात आणि आम्ही ते त्या तऱ्हेने करत असतो. म्हणजे मायनस म्हणजे असं होतं की प्रत्येक ठिकाणी ते लोक एक म्हणजे आता समजा $1,000 ही जर प्राईस असेल तर टूरवर गेल्यानंतर तुम्हाला आणखी एक $500 आणखी तुम्हाला काढावे लागतात. काहीतरी हे ऑप्शनल, ते ऑप्शनल, फ्री टाईम हे मग आपण विचार करतो की फ्री टाईममध्ये हे करण्याच्याऐवजी करा. अल्टिमेटली सगळेजण ते ऑप्शनल भरून त्या टूर्स घेतात आणि शेवटी बिझीच ठेवतात. ज्यावेळी हे माझ्या लक्षात आलं त्यावेळी आम्ही ठरवलं की आपल्या टूरमध्ये काहीच ऑप्शनल नसणार. म्हणजे ग्रुप टूर जी असते त्याच्यात ऑप्शनल नाही, जे मस्ती आहे ते करायलाच पाहिजे आपण. आणि ते म्हणजे नाहीतर मग ग्रुप टूर कशाला करायची, मग कस्टमाइज्ड आहेच ना. सो ग्रुप टूरमध्ये लोकांना असं कुठेही वाटलं नाही पाहिजे अरे ते माझं राहिलं. आणि मग त्याच्यामुळे काय झालं की सगळे आता ज्यांच्यासाठी आम्ही टूर्स करतो किंवा हे करतो त्या सगळ्या तऱ्हेच्या टूर्स किंवा सगळ्या तऱ्हेच्या गोष्टी ह्या आम्हाला खूप चांगल्या तऱ्हेने ह्या बांधता आल्या, साधता आल्या. आणि तो जो एक प्रवास आहे आमचा सुद्धा, म्हणजे एक प्रवाशांचा एक प्रवास आहे आणि एक आमचा प्रवास आहे. हा प्रवास दोन्ही खूप चांगल्या तऱ्हेने चालू आहे कारण आम्हाला बदलवतोय. कारण आज जो म्हणजे थांबला तो संपला नाही, तर जो बदलला नाही तो संपला. हे एक महत्त्वाची गोष्ट या युगात आहे. आणि आज म्हणजे आमच्या कार्यालयात सुद्धा आम्हाला ChatGPTचा वापर करायला लावण्यासाठी म्हणजे मुलांवर साम दाम दंड भेद असं अशा गोष्टी करायला लागल्या. कारण काहींना वाटायचं की नाही ह्या दुसऱ्याचा बॉरोड हे मला नको आहे, म्हणजे मला माझा इंटेलिजन्स महत्त्वाचा आहे. मला पण असं वाटायचं की नाही मी विचार करते तसा करणार. अरे पण तुम्ही विचार करता, तुमचा एक बेसिक विचार असतो, पण तो एन्हान्स करण्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी आपण पूर्वी जी पुस्तकं धुंडाळायचो, लायब्ररीत जायचो, त्याच्यानंतर अनेक ठिकाणून ते सगळं करायचं, आता जरूर ते नाही. आज तुम्हाला जरूरच नाहीये. तुमचा वेळ वाचला ना तो आणखी ह्याच्यासाठी. सो या सगळ्या गोष्टी म्हणजे जसं जग बदलतंय आणि ज्या वेगात बदलतंय त्या वेगाशी जर आपण हे करत राहिलो आणि ते सुद्धा अशा तऱ्हेने की दिसाडघाईने नाही, तुम्हाला आधी स्वतःला शांत व्हायला पाहिजे त्याच्यासाठी. म्हणजे मला जेफ बेसोसचं म्हणून मी ऐकलं, पण नंतर मला ते कळलं अमेरिकन मिलिटरीचं ते वाक्य आहे. आणि ते वाक्य असं आहे की स्लो इज स्मूथ अँड स्मूथ इज फास्ट. म्हणजे तुम्ही स्लो डाऊन व्हा. म्हणजे मी सुद्धा मला एक सवय लावली. मी पण खूप अँझायटी असायची की हायपर की एका वेळी 10 कामं करण्याचा खूप अभिमान असायचा. त्याच्यानंतर कळलं की ती 10 कामं करायला जेवढा वेळ लागतो तेच काम एका वेळी एक काम केलं तर त्याच्यापेक्षा कमी वेळात ते होऊ शकतं. आणि मग त्याच्यामुळे स्वतःला शांत करणं, त्याच्यानंतर काय हे आहे. आणि असं करत करत आता मला दिसतंय की वयाच्या 60व्या वर्षी मी वयाच्या 30ला जे काम करत होते त्याच्यापेक्षा जास्त काम मी करू शकते, जास्त इफेक्टिव्हली करू शकते, जास्त एफिशियन्सीने करू शकते आणि त्याचा जास्त फायदा ऑर्गनायझेशनला होतोय. प्रत्येक माणसाच्या जडणघडणीत होतोय, माझ्या जडणघडणीत होतोय, माझ्या कुटुंबाला त्याचा फायदा होतोय. आणि मला वाटतं हीच एक काळाची गरज आहे. मग तुम्ही कोणताही बिझनेस करत असा, आज मी पर्यटनात आहे, तुम्ही आणखी वेगवेगळ्या क्षेत्रात आहात. सो सगळ्यांना हेच महत्त्वाचं आहे की आज आपल्याला बदललं पाहिजे. म्हणजे मी एक आर्टिकल लिहिलं होतं की ती रेघ पुसायला हवी, जी आपण म्हणायचो पूर्वी ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मला वाटतं ती पुसण्याची आता वेळ आलेली आहे. आणि काल सांगितलेलं आज बदलायची मानसिकता आपल्याला तयार करायला आली पाहिजे. आणि कसं असतं की जेव्हा तुम्ही हेड ऑफ द ऑर्गनायझेशन असता तेव्हा तुमचा शब्द प्रमाण मानला जातो. आणि मग तुम्हीच सांगितलं होतं हे जे असतं ते आता मला तेवढाच वेळ, जेवढं स्टँडर्डायझेशनसाठी मला जेवढा वेळ लागला तेवढाच आता अनस्टँडर्डाइज करण्यासाठी तेवढा वेळ लागतोय. की आता स्टँडर्डायझेशन इज किलिंग क्रिएटिव्हिटी. सो जस्ट फोकस ऑन की आपल्याला बदलायचं आहे. मी काल सांगितलंय पण मी आज वेगळं सांगू शकते, किंवा तुम्ही वेगळं काहीतरी आज करू शकता, किंवा तुम्ही माझ्याकडे येऊन विचारू शकता की तुम्ही हे सांगितलंय काल पण आज बदललंय जग. आणि जग कसं बदलतं हे गेल्या 15 दिवसात आपण बघितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला ही मानसिकता तयार केली पाहिजे. आपल्याला आपणहून येत नसेल तर त्याच्यासाठी काही टेक्निक वापरायला पाहिजेत. बट नाव बदलायलाच हवं. आणि तीच मला वाटते की USP आहे प्रत्येक बिझनेसची आज. खूप छान मजा आली आज. खूप बरंच काही मला शिकायला मिळालं. आणि
एक म्हणजे एक व्यवसाय आहेच, पण हा तू तू त्याच्याकडे व्यवसाय न बघता खूप असं त्याच्यामुळे तुझं तर जीवन संपन्न होतंय, पण प्रत्येक येणाऱ्याचं, प्रत्येक जो प्रवास करतो वीणाबरोबर, त्यांच्यामध्ये काहीतरी बदल घडतोय. ते त्या प्रवासातनं आल्यावर वेगळेच बनतायत. हे जो एक बदल आहे, तो मला जास्त खूप आवडला. तर आता आपण एक छोटीशी रॅपिड फायर करूया. अरे चालेल? वा. करण जोहर. सो तुला मी जे प्रश्न विचारणार ना, त्यातले तुला 3 सांगायचे. म्हणजे 3 कुठल्याही गोष्टी. ओके. ठीक आहे. भारतातील 3 अनएक्सप्लोर्ड ठिकाणं. हं. भारतातील 3. हं. ओके. लेह लडाख, जे अजून बऱ्याच जणांनी नाही केलंय आणि त्यातल्या खूप छोट्या-छोट्या जागा आहेत. दुसरं आहे अंदमानमधलं एक मायाबंदर आणि डिगलीपूर अशा नवीन जागा येत आहेत ते. आणि तिसरं आहे लक्षद्वीप. इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे अजून, पण लक्षद्वीपला गेलात तर जगातला कोणताही निळा समुद्र तुम्हाला फिका पडलेला वाटेल. परदेशातील 3 ठिकाणं जिथे तुला अजून जायचंय. खूप आहेत. अच्छा. जमैका. हो. हां. त्याच्यानंतर एक रशियाच्या वर एक मुर्मान्स्क म्हणून आहे, जिथून अतिशय सुंदर नॉर्दर्न लाईट्स दिसतात ते. आणि ते खूप आहेत यार. मला वाटतं आयर्लंडमध्ये जाऊन मला त्या जायंट कॉजवेवर जाऊन नुसतं एक दिवस असं बसायचंय कम्प्लीट. तुझ्या पण बकेट लिस्टमध्ये आहे खूप अजूनही. खूप आहेत. एक आयुष्य अपुरं आहे. स्ट्रॉंग पासपोर्ट असलेले 3 देश. स्ट्रॉंग पासपोर्ट. फर्स्ट इज सिंगापूर. सिंगापूरचा पासपोर्ट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही 195 देशांना भेट देऊ शकता. आपल्याला असं पटकन वाटतं की अरे USA नंबर वरचा असेल, पण तसं नाही आहे. USA 8वा नंबर आहे. सो दुसरा स्ट्रॉंग पासपोर्ट आहे तो पॅरिस, आय मीन फ्रान्स. त्याच्यानंतर जर्मनी, इटली, स्पेन. तर कोणते 3 घ्यायचे ते तू ठरव. आता हे जरा ना मला पण प्रश्न आणि पडतो. जनरल नॉलेज म्हणून भारताचा नंबर हा 82वा आहे. आपण 58 देशांना ऑन अरायव्हल किंवा हां, विजा. तेच मला विचारायचं हां. होतं. कारण कुठेही जिथे कंपॅरिझन आली की आपल्याला कळतं. कारण ही कंपॅरिझन एवढ्याचसाठी त्याने मायूस व्हायचं नाही, की ओके आपण डेव्हलपमेंटला असलेली कंट्री आहोत. आपण पुढे जाणार आहोत. आपलं गव्हर्नमेंटसुद्धा त्यासाठी प्रयत्न करतंय. पण जग कुठे आहे आणि आपण कुठे आहोत हे आपल्याला नेहमी माहीत असलं पाहिजे. त्याची जाणीव असली पाहिजे. तोच होता पुढचा प्रश्न. 3 देश जिथे व्हिसा लागत नाही. म्हणजे आज मी पटकन ठरवलं जाता तर येईल. उद्या जाऊ शकते. मॉरिशस, मालदीव्स, त्याच्यानंतर श्रीलंका. पटकन आजच्या आज जाता येईल. अच्छा. 3 गोष्टी ज्या तुला प्रवासाने शिकवल्या. स्ट्रेंग्थ, ताकद. हेल्थ. मला हेल्थ म्हणजे ती गोष्ट म्हणून नाही सांगता येणार, पण मला कळलं की तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर तुम्हाला हेल्थ नीट राखली पाहिजे आणि ती महत्त्वाची गोष्ट आहे. सो शरीराचं महत्त्व किंवा हेल्थचं महत्त्व हे मला प्रवासाने दाखवून दिलं. सर सलामत तो पगडी 50. आणि तिसरं आहे पेशन्स. नावाची पाटील, त्यामुळे तशी मी गरम डोक्याची आहे. पण प्रवासाने आणि पर्यटकांबरोबर राहिल्यानंतर मला कळलं की शांत राहून जास्त चांगली कामं होतात आणि सगळंच वातावरण आनंदी राहतं दॅन आरडाओरडा. बिझनेससाठी लागणारी 3 कौशल्य. डिसिजन मेकिंग. निर्णय घेण्याची क्षमता आपल्यात असली पाहिजे. आत्मविश्वास. फुकाचा नको. खरोखर म्हणजे ते आडात असेल तरच पोहऱ्यात येतं, तसं आहे तो की आत्मविश्वास. कारण आत्मविश्वास हा जास्त असला तरी आपण चुकीच्या गोष्टी करतो, कमी असला तरी आपण आपलं नुकसान करून घेतो. त्याच्यामुळे आत्मविश्वास. आणि तिसरं आहे टीम बिल्डिंग. टीम बिल्डिंग खूप महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय काहीच नाही आपण एकटे करू शकत. अशा 3 गोष्टी ज्या तुझ्या कायम पर्समध्ये असतात, म्हणजे फोन आला की तू कुठेही जाऊ शकतेस. एक फोन, एक छोटंसं मेकअप किट आणि तिसरं पुस्तक किंवा माझं जर्नलिंगची माझी वही, जी आत्ता तू पर्स उघडलीस तरी तुला दिसेल. खूप छान. खूप मजा आली. खूप काही मला शिकायला मिळालं आणि जास्ती करून मला काय आवडलं की भारतामध्ये कसा प्रवास करायला हवा, हे जे तू सांगितलंस, जे मला पण आता सुरू करायला लागेल मला वाटतं. त्यामुळे वीणा, तू इकडे आलीस, खूप छान वाटलं. छान गप्पा झाल्या आणि मला बरंच काही कळलं त्याच्यामुळे. तर तुझं खूप खूप थँक्यू सो मच आल्याबद्दल. थँक्यू मंजिरी आणि थँक्यू सगळी टीम तुमची सर्व काहीची.
आणि खूप छान आपण दोघंही एकमेकांना आपल्या बिझनेससाठी आणि आपल्या हेल्थसाठी शुभेच्छा देऊया आणि सदिच्छा. थँक्यू सो मच. तर प्रेक्षक हो, आज वीणा वळच्या वीणा पाटील यांनी आपल्याला खूप काय काय छान माहिती सांगितली. प्रवास कसा करावा, काय करावं, काय करू नये आणि कुठे जावं, खूप छान टिप्स दिल्या. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. वीणा आपल्याला उत्तरं देईलच. तुमचे जे काही विचार असतील, तुम्ही जर अशा कुठल्या डेस्टिनेशनला गेला असाल आणि तुम्हाला खूप छान अनुभव आले असतील, ते सुद्धा आम्हाला वर्णन करून लिहा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, आम्ही वाट बघत असतो. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा छानसा विषय घेऊन, अशाच एखाद्या खास गेस्ट बरोबर सर्व काहीमध्ये.